Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Hello, sound clear आहे का सांगा. Okay, sound clear आहे. Okay, thank you. Now start the MHT-CET 2022. Then तर आज आपले जे बाकीचे चॅप्टर राहिलेत तर त्यांचे आपल्याला सिनॉप्सिस नोट कंप्लीट करायची आणि देन लाईन टू लाईन सिरीज मध्ये आणि देन इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर प्लीज मला सांगा आपले काय डाऊट आहेत का. आपल्याला लाईन टू लाईन सिरीज काही चॅप्टरची बाकी आहे ते क्वेश्चन कंप्लीट करायचे. ओके, देन आपले कोणकोणते चॅप्टर बाकी आहे पहा. तर केमिकल थर्मोडायनामिक्स बाकी आहे, इलेक्ट्रोकेमिस्ट्री बाकी आहे, बरोबर. नंतर केमिकल कायनेटिक्स, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2 आणि देन बायोमॉलिक्युल्स, बरोबर. एवढे चॅप्टर आय थिंक बाकी आहे. बरोबर सांगतोय मी आपल्याला, चेक करा प्लीज. ठीक आहे. आणि बाकीचे यस, उद्या पेपर आहे आपला. गुड. नो डाउट. ओके, नाउ स्टार्ट द ओके केमिकल थर्मोडायनामिक्स. तर केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय असणार पहा, की जे आतापर्यंत क्वेश्चन विचारतात आणि देन अजून पण पुढे विचारू शकतात त्यामध्ये. तर इम्पॉर्टंट पार्ट. हा बोला, अजून काय डाऊट काय आपले. हा, उद्या पेपर आहे आपला. येस, गुड लक. क्लास 11th अमाइन्स रिव्हिजन. ओके, हॅलोजन. ठीक आहे. तर याच्यामध्ये पहा इम्पॉर्टंट पार्ट आहे केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये काय करायचंय पहा तुम्हाला. इम्पॉर्टंट सगळ्यात जास्त इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तर हे मी तुम्हाला लास्ट टाइम पण सांगितलं होतं, आता पण लक्षात ठेवा. तर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी हे लक्षात ठेवा आपण. याच्यावर क्वेश्चन येतील तुम्हाला आता. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. हा, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. टेक्स्टबुक आहे आपल्याकडे. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. A property which value depends on the amount of the matter present in the system is known as extensive property. तर प्लीज याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो तुम्हाला. एक्सटेन्सिव्ह, कारण हे क्वेश्चन बाकी आहे अजून. मास असेल, व्हॉल्यूम, इंटरनल एनर्जी, हीट कॅपॅसिटी, नंबर ऑफ मोल्स. प्लीज एक्झाम्पल हेच करा. यापैकीच एक्झाम्पल येऊ शकतात. हो, बरोबर. अमाइन्स झालाय कम्प्लीट. यश, अमाइन्स झालाय. तुम्ही चेक करा, अमाइन्स कम्प्लिटेड. एकच चॅप्टर तुम्ही दोनदा तीनदा सांगताय मला, बरोबर की नाही. हा, रिमेनिंग 11th ला सेम पॅटर्न. हो हो, एस्पिरंट जेई. हो, सेम पॅटर्न. एक लक्षात द्या, क्वेश्चनचा पॅटर्न सेम असेल, क्वेश्चन लेवल पण सेम असणार आहे. देन नेक्स्ट इज द इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी मध्ये प्रॉपर्टी विच व्हॅल्यू इंडिपेंडंट. तर प्लीज हे लक्षात ठेवा, इंडिपेंडंट. Independent of the amount of substance or the matter present in system. Example: pressure, temperature, surface tension, viscosity, melting point, boiling point. Please हेच एक्झाम्पल लक्षात ठेवा. यापैकीच एक्झाम्पल येतील आपल्या एक्झाम मध्ये. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी क्वेश्चन ॲज इट इज असेल. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, नॉट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तर हे पण करा आपण. नॉट इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, नॉट इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. हा, लक्ष द्या. नॉट इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आणि इथे काय विचारतील तुम्हाला, नॉट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, नॉट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, नॉट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तर त्यासाठी तुम्हाला इंटेन्सिव्ह ओळखायचं आहे. ठीक आहे. तर हा एक पॉईंट करा, हा इम्पॉर्टंट आहे ह्या चॅप्टरमध्ये. स्टेट फंक्शन. स्टेट फंक्शनचे एक्झाम्पल्स घ्या फक्त आपण, बस. बाकी काहीच करायची गरज नाही यामध्ये. स्टेट फंक्शन ओनली एक्झाम्पल्स. हा, एक लक्षात. आता ज्यांच्या पुढच्या शिफ्ट्स आहे, आता पीसीएमच्या काही शिफ्ट बाकी अजून
आणि ज्यांच्या पीसीबीच्या शिफ्ट्स आहे तर पीसीबीच्या शिफ्टला एवढे चॅप्टर मी कंप्लीट करून देणार आहे, तेवढे करा आपण, ठीक आहे. आणि नंतर पीसीबीच्या शिफ्टला बायोलॉजी असेल, हो त्यांना बायोचे क्वेश्चन मिळतील. हो देणार आहे मी बायोचे क्वेश्चन्स आपल्याला. यस, सॉल्व क्वेश्चन, गेट इट, 1000 क्वेश्चन सॉल्व. आणि तेच करा, त्यापैकीच क्वेश्चन असेल, डायरेक्ट क्वेश्चन आन्सर येतील. त्यानंतर काय असेल, इनिशियल, इथे एक्झाम्पल करायचे तुम्हाला, फक्त ओनली एक्झाम्पल्स. स्टेट फंक्शन, तर अजून एक लक्षात ठेवा, स्टेट फंक्शन म्हणजे काय, इट इज द इंडिपेंडंट ऑफ अ पाथ. डेफिनेशन हीच करायची तुम्हाला, इंडिपेंडंट ऑफ अ पाथ, हे लक्षात ठेवा. ओके, देन त्याच्यानंतर काय असणार आहे, त्याचे एक्झाम्पल्स, पाथ फंक्शनचे एक्झाम्पल्स. तर हे लक्षात ठेवा, वर्क अँड हीट आर द पाथ फंक्शन, म्हणजे इट इज नॉट अ स्टेट फंक्शन. हे लक्षात द्या, नॉट अ स्टेट फंक्शन, नॉट अ स्टेट फंक्शन. इट इज अ पाथ फंक्शन, दॅट इज नॉट अ स्टेट फंक्शन. तर प्लीज हे पॉइंट नोट करून घ्या. आपण टेक्स्टबुक आहे का आपल्याकडे, ओपन आहे टेक्स्टबुक? टेक्स्टबुक ओपन असेल तर प्लीज हे आपण नोट करून घ्या. त्याच्यानंतर आता पहा, याच्यामध्ये थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम, याच्या हा तर पार्ट डिलीटेड आहे, हा तर नाही करायचं तुम्हाला. प्रोसेस आहे, आता हे पहा, तुम्ही लास्ट टाइम तुम्हाला सांगितलंय की हे करत जा आपण. तर यामध्ये तुम्हाला आयसोथर्मल प्रोसेस आहे, तर डेल्टा टी इज इक्वल टू 0, डेल्टा यू घ्या आपण, डेल्टा यू इज इक्वल टू 0. याच्यावर क्वेश्चन बाकी आहे अजून. हो, हा जो एक लक्ष द्या, आता ज्या शिफ्ट्स राहिल्यात त्या शिफ्टसाठी सांगतोय मी तुम्हाला की आयसोथर्मल प्रोसेससाठी डेल्टा यू व्हॅल्यू 0 असते. हा एकदम सो सिंपल क्वेश्चन बाकी आहे अजून, तर प्लीज नोट करून घ्या. आपण येणाऱ्या कमिंग शिफ्ट्समध्ये कोणतरी लकी शिफ्ट्स असेल की त्यांना हे क्वेश्चन्स मिळतील. मी लॅक्टिक ऍसिड बद्दल पण तुम्हाला सांगितलं होतं, सायट्रिक ऍसिड असेल, ठीक आहे, सायट्रिक ऍसिड पहा, त्यामध्ये COH OH ग्रुप, तो क्वेश्चन पुन्हा येणार असेल, ठीक आहे. त्यामध्ये COH ग्रुप किती, OH ग्रुप किती असेल, तर प्लीज ते फाइंड आउट करा आपण. त्याच्यानंतर डेल्टा यू इज इक्वल टू 0, तर हा एक क्वेश्चन तुम्हाला येईल ना, लक्ष द्या. टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट आहे, ठीक आहे, टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट म्हणजे काय, आयसोथर्मल. त्याच्यानंतर आयसोबेरिक प्रोसेस, तर आयसोबेरिक प्रोसेसमध्ये डेल्टा पी 0 असतो, ठीक आहे. आयसोबेरिक प्रोसेस, दॅट्स अ प्रेशर रिमेन्स कॉन्स्टंट. बस एवढंच लक्षात ठेवायचं तुम्हाला. त्याच्यानंतर आयसोकोरिक प्रोसेस, आयसोकोरिक प्रोसेसमध्ये व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट आहे, एकदम लहान लहान टर्म आहे पहा ह्या, व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट. तर प्लीज हे आपण जस्ट फक्त रिमेंबर करा, दिस इज अ वन टाइम एक्सरसाइज. देन नेक्स्ट असणार आहे याच्यानंतर, दॅट्स अ आयसोकोरिक प्रोसेसमध्ये, आयसोकोरिक प्रोसेस डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. तर हा एक क्वेश्चन अजून बाकी, काही शिफ्टला येईन हा. ॲडियाबॅटिक प्रोसेस, ओके, क्यू इज इक्वल टू 0, ॲडियाबॅटिक प्रोसेस क्यू इज इक्वल टू 0. बस हेच करायचंय तुम्हाला, लक्ष द्या. आणि देन एक्झोथर्मिक पहा, ॲडियाबॅटिक प्रोसेस आहे, ॲडियाबॅटिक प्रोसेसमध्ये एक्झोथर्मिक मध्ये दॅट्स हीट इज रिलीज, हीट इज रिलीज, राईज इन टेम्परेचर ऑफ द सिस्टीम, टेम्परेचर राईज होणार आहे. फॉर एक्झोथर्मिक प्रोसेस, ही लाईन अंडर, ओके, तुम्ही नोट करून घ्या. फॉर अन एक्झोथर्मिक प्रोसेस the heat is released which rises temperature of the system, and if the process is endothermic, temperature falls, temperature कमी होणार आहे, decrease होणार आहे. Getting my point, temperature decreases in endothermic process. तर adiabatic condition ला endothermic मध्ये temperature decreases, प्लीज नोट करू. रिव्हर्सिबल, तर जनरली रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये तुम्हाला त्यांचे वर्कच विचारतील, डिरेक्टली वर्क, डब्ल्यूचं एक्सप्रेशन, ठीक आहे. पण यामध्ये अजून एक पॉइंट म्हणजे त्याचे कॅरेक्टरिस्टिक पॉइंट ऑफ व्ह्यू, फीचर्स असेल. फीचर्स मध्ये काय, तर ऑपोजिंग नाही, हे काय विचारणार नाही तुम्हाला. रिव्हर्सिबल नो, स्लोली टेक्स प्लेस. नेचर ऑफ हीट अँड वर्क इज डिफाइंड, एनर्जी नाही, हे ठीक आहे, एक्सप्रेशन थ्रू आहे. त्यानंतर एक्सपांड, कॉन्ट्रॅक्ट अगेन्स्ट कॉन्स्टंट प्रेशर, हे पण नाही. नेक्स्ट, तर हे लक्षात ठेवा, ही जी रिॲक्शन आहे
टॉइस H2 डिकम्पोजिशन ऑफ H2O2 यामध्ये एक्सपान्शन होणार आहे, बरोबर. एक्सपान्शन ही रिएक्शन लक्षात ठेवा, ही रिएक्शन एक्सपान्शन टेक्स प्लेस. एक्सपान्शन असेल तर W काय असेल, निगेटिव्ह, W निगेटिव्ह. आणि त्यानंतर काय, ही रिएक्शन एक घ्या आपण, हा ही एक रिएक्शन. तर ह्या रिएक्शन मध्ये कॉम्प्रेशन आहे, दिस इज रिलेटेड टू द कॉम्प्रेशन. म्हणजे W इज इक्वल टू काय असणार आहे, पॉझिटिव्ह. तर दिस इज कॉम्प्रेशन. कॉम्प्रेशन म्हणजे वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग, आणि एक्सपान्शन दॅट इज वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. तर प्लीज हे एक पॉइंट नोट करा आपण. यानंतर अजून काय यामध्ये इम्पॉर्टंट पॉइंट, हा नेचर ऑफ हीट, साइन कन्व्हेन्शन ऑफ W अँड Q. हे तर याच्यावर क्वेश्चन झालेला आहे तुमचा एकदा, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह कधी असेल, वर्क काय असेल. ओके, पॉझिटिव्ह Q असेल तर हीट इज ऍब्सॉर्ब, हीट इज ऍब्सॉर्ब. आणि निगेटिव्ह असेल तर हीट इज रिलीज. एकदम बेसिक आहे हे, पण तुम्हाला हे लहान लहान क्वेश्चन मध्ये विचारतील. वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग, पॉझिटिव्ह वर्क आहे. वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग, निगेटिव्ह वर्क आहे. तर प्लीज हे एक पॉइंट करा आपण, माहिती तुम्हाला पण जस्ट रीड करा एकदा लहान याच्या. हा हे घ्या, W अँड Q आर द पाथ फंक्शन, हे तर माहिती आहे तुम्हाला, मी आता सांगितलं. W अँड Q, वर्क अँड हीट, लक्षात ठेवा. फक्त दोनच फंक्शन हे पाथ फंक्शन आहे, वर्क अँड हीट. एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम, आता इथे डायरेक्ट तुम्हाला एक्सप्रेशन विचारतील आणि त्याचे न्यूमेरिकल. ठीक आहे, हे मध्ये काहीच विचारणार नाही तुम्हाला, डेरिव्हेशनचा पार्ट नाही तुम्हाला ना. ठीक आहे. हा त्याच्यानंतर हॅलो, नोट करून घ्या ज्यांच्या शिफ्ट्स राहिल्यात PCM PCBच्या, तर प्लीज त्या सर्वांनी नोट करून घ्या. हा इकडे लक्ष द्या. आता W इज इक्वल टू मायनस P डेल्टा V आणि W इज इक्वल टू मायनस V2 मायनस V1. याच्यावर न्यूमेरिकल अजून बाकी आहेत, न्यूमेरिकल काही शिफ्टला आलेत, अजून बाकी याचे क्वेश्चन्स. तर प्लीज याचे न्यूमेरिकल करायचे तुम्हाला. अंडरस्टूड एव्हरीवन? न्यूमेरिकल, आणि त्याच्यामध्ये वर्क पॉझिटिव्ह निगेटिव्ह कॉम्प्रेशन एक्सपान्शन हे करायचं आहे, तो नोट करून घ्या प्लीज. हा अजून एक आहे त्यामध्ये, हे तर माहिती आहे, एक्सपान्शन कॉम्प्रेशन फ्री एक्सपान्शन, हा अतिशय इम्पॉर्टंट पॉइंट आहे यामध्ये, फ्री एक्सपान्शन. तर हा एक इम्पॉर्टंट आहे, तर प्लीज जरा नोट करून ठेवा, येणाऱ्या शिफ्ट्समध्ये हा एक क्वेश्चन असेल. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे की W इज इक्वल टू 0 असतं. हा लक्ष द्या, W इज इक्वल टू 0, कारण नो अपोजिंग फोर्स इज प्रेझेंट. म्हणजे P एक्सटर्नल आहे, P एक्सटर्नल 0 आहे. दिस इज P एक्सटर्नल इज इक्वल टू 0, P एक्सटर्नल इज अ 0. नो वर्क इज डन, नो वर्क इज डन, दॅट इज 0 अपोजिंग फोर्स. हे नोट करा आपण. And such expansion occur in vacuum, such expansion occur in the vacuum. तर प्लीज हे नोट करा, such expansion occurs in vacuum. हा करताय नोट? तर हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. प्लीज एव्हरीवन, सर्वांनी मला सांगा, हे अभ्यास करताय तुम्ही? इझी आहे. हा करेक्ट, गुड गुड, छान. यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं इथे, हा लक्ष द्या, आता याचे युनिट्स ऑफ एनर्जी अँड वर्क. तर युनिट्स ऑफ एनर्जी अँड वर्क मध्ये, तर 1 लिटर बार इज इक्वल टू 1 लिटर बार, हा एक क्वेश्चन अजून बाकी आहे. 1 लिटर बार इज इक्वल टू 100 जूल.
1 लिटर बार इज इक्वल टू 100 जूल. तर प्लीज हे करा आपण न्यूमेरिकलमध्ये पण. डायरेक्ट एक्सप्रेशन आहे. 1 डेसिमीटर क्यूब बार इज इक्वल टू 100 जूल. ठीक आहे, मध्ये काय कन्व्हर्जन केलंय ते गरज नाही तुम्हाला, डायरेक्ट 100 जूल घ्या आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व आहे पहा. ह्या प्रॉब्लेम सॉल्व एकदा चेक करा आपण, आपल्याला सॉल्व करता येतो की नाही. हो, कारण याच्यामध्ये व्हॅल्यू चेंज असेल, फक्त ओनली व्हॅल्यू चेंज, पण क्वेश्चनचा पॅटर्न सेम आहे. क्वेश्चन पॅटर्न सेम, ओनली व्हॅल्यू चेंज. ठीक आहे, नेक्स्ट हा प्रॉब्लेम 4.2 हा पण चेक करा. व्हॅल्यू चेंज ओनली, पण क्वेश्चनचा पॅटर्न सेम असणार आहे. नेक्स्ट हा एक क्वेश्चन आहे पहा. तर हा एक क्वेश्चन करा, हा ॲज इट इज करा, ॲज इट इज, याच्यात काही बदल करू नका. हो, हा क्वेश्चन हाही तसाच करा आपण. हा एक क्वेश्चन बाकी आहे अजून. ठीक आहे, न्यूमेरिकल आहे हा. याची व्हॅल्यू ओके. अपोजिंग फोर्स P external must be infinitesimally smaller than the driving force for the work to be maximum. तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. अंडरस्टूड इवन? ओके. नेक्स्ट आहे एक्सप्रेशन फॉर मॅक्झिमम वर्क. मॅक्झिमम वर्कचं एक्सप्रेशन तुम्हाला विचारणार नाही, पण तुम्हाला ओके, तुम्हाला न्यूमेरिकल पॉइंट ऑफ व्ह्यू मध्ये विचारेन. रिव्हर्सिबल एक्सपान्शन मध्ये डब्ल्यू मॅक्स इक्वल टू हाऊ मच. ठीक आहे, ह्या पेजला एवढंच पार्ट आहे हा. आता एक लक्ष द्या, फक्त हा फॉर्म्युला वापरा आपण. डब्ल्यू इज इक्वल टू डब्ल्यू मॅक्स इज इक्वल टू हा फॉर्म्युला -2.303 nRT log to the base of the V2 divided by V1. ओके, तर दिस इज -2.303 nRT log V2 by V1 हा फॉर्म्युला करा आपण. आणि V2 by V1 इज इक्वल टू P1 by P2, तर अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ. ठीक आहे, तर इथे न्यूमेरिकल तुम्हाला येऊ शकेल. न्यूमेरिकल लक्ष द्या. तर तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व करायचं आहे. इथे एक काही शिफ्ट अशा असतील की त्यांना याच्यावर न्यूमेरिकल येईल. ठीक आहे, एक क्वेश्चन. ओके, देन नेक्स्ट यानंतर हा एक फॉर्म्युला आहे पहा, रिप्लेस केला हा अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ. तर दिस इज अकॉर्डिंग टू द बॉयल्स लॉ. डब्ल्यू मॅक्स इज इक्वल टू देन त्यानंतर हा एक क्वेश्चन आहे 2 पॉईंट. ओके, हा क्वेश्चन ॲज इट इज घ्या आपण, ॲज इट इज. हा, यामध्ये काहीच बदल करू नका. न्यूमेरिकल ॲज इट इज क्वेश्चन आहे हा. ठीक आहे, तर प्लीज हे क्वेश्चन घ्या आपण ॲज इट इज. समजलं सर्वांना? व्हॅल्यू लक्षात ठेवा आपण. आयसोथर्मली 22 ग्रॅम हा पण ॲज इट इज व्हॅल्यू मध्ये काहीच बदल नाही. फाइंड द फायनल प्रेशर, हा तो एक करायचा. ऍक्च्युली याचा क्वेश्चन थोडा लेंथी येईल. हा क्वेश्चन थोडा आहे ना, कॅल्क्युलेशन मध्ये थोडा लेंथी क्वेश्चन आहे. हो, पण त्याला पर्याय नाही ऍक्च्युली. का? कारण क्वेश्चन भरपूर शिफ्टचे, पेपर कमी, बरोबर की नाही? म्हणजे त्याच क्वेश्चन पेपर बनवताना
ओके, हा क्वेश्चन आहे मिलीमोलचा ना, तर हा एक घ्या आपण. हो, मिलीमोल हा घ्या 300 मिलीमोलचा. कॅल्क्युलेट द वर्क डन इन द गॅस. ओके, at a constant external pressure of the 0.3 bar isothermally and reversibly into vacuum तर माहिती आहे तुम्हाला 0 असतं. ठीक आहे, तर हे वेगवेगळ्या शिफ्टला क्वेश्चन येऊ शकता. पहा, दिस इज फर्स्ट वन, सेकंड आणि थर्ड. ठीक आहे, असे 3 एक क्वेश्चन डिझाईन होऊ शकतात इथे. पण इम्पॉर्टंट 300 मिलीमोल आहे. हा, त्यानंतर इंटर्नल एनर्जी मध्ये इट इज अ स्टेट फंक्शन. वेर इट इज रिटर्न ॲज अ स्टेट फंक्शन. हा एक पॉईंट या. इंटर्नल एनर्जी म्हणजे पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी. तर हा एक अजून बाकी क्वेश्चन आहे. इंटर्नल एनर्जी इज अ पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी. हा पॉईंट अजून बाकी आहे, याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो. आणि इंटर्नल एनर्जी इज अ स्टेट फंक्शन अँड एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. ठीक आहे, करेक्ट इनकरेक्ट मध्ये किंवा विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट स्टेट फंक्शन, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तर ते एक लक्षात ठेवा आपण. देन त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट मध्ये हा एक घ्या आपण. हा क्वेश्चन, दॅट्स द 25 किलो जूल ऑफ द वर्क इज डन ऑन द सिस्टीम अँड रिलीज द 10 किलो जूल. व्हॉट इज द डेल्टा यू. हा क्वेश्चन IMP आहे. हे ॲज इट इज व्हॅल्यू घ्या आपण. दिस इज ॲज इट इज. Then, according to mathematical equation of first law of thermodynamics, delta U is equal to Q plus W. Value substitute करू शकता तुम्ही. Q 25 kilojoule of the work is done on the system. Compression, मग compression असेल तर 25 घ्या प्लस, आणि then and release the heat 10 kilojoule मायनस घ्या, minus 10 is equal to how much value. 25 minus 10 value become 15. तर याची डेल्टा यूची व्हॅल्यू येणार आहे, दॅट्स 15 किलो जूल पर मोल. ओके, 15 किलो जूल. दिस इज आन्सर. प्लीज आन्सर घ्या आपण नोट करून. मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ द थर्मोडायनामिक्स, डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. अँड ॲज द डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, दॅट्स क्यूची व्हॅल्यू किती असेल, तर हीट इज रिलीज आहे, दॅट्स वाय द निगेटिव्ह साइन. अँड वर्क इज डन ऑन द सिस्टीम, therefore there is a positive sign because of the compression work. 25 plus 25 minus 10 plus 25, value become 25 minus 10 minus A plus B minus A. Therefore the 25 minus 10 value become 15 kilojoule. So please answer घ्या. ओके, प्लीज चेक करा आपण. Okay, now, next question. A transfer of energy delta U supplied to remove. Okay, नाही, याच्यावर क्वेश्चन नाही. सिस्टीम हिटिंग परफॉर्मिंग वर्क इज ॲडेड, याच्यावर पण नसेल. नंतर एक्झाम्पल, हे घ्या आपण. नाही, हे तर +30 -30. हिट इज सप्लाइड दॅट विथ द इंटरनल एनर्जी इन्क्रीज होणार आहे. हे घ्या पहा. सपोज अ सिस्टीम रिलीज दॅट्स 10 किलोजूल ऑफ हीट अँड परफॉर्म द 15 किलोजूल ऑफ वर्क ऑन द सराउंडिंग. दिस क्वांटिटी आर रिमूव्ह फ्रॉम द इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम डेल्टा यू. डायरेक्ट याच्यामध्ये सर्व दिलेले 1 2 3 क्वांटिटीज गिवन आहे. तुम्हाला इंटरनल एनर्जी विचारतील, क्वेश्चन मार्क, अँड दिस इज युअर आन्सर -25. ओके, साऊंड क्लिअर नाही का? प्लीज चेक करा एकदा. हॅलो, मला साऊंड सांगा प्लीज. साऊंड क्लिअर आहे का? 1 2 3 क्वांटिटीज गिवन आहे. साऊंड क्लिअर आहे आय थिंक.
ओके, नेक्स्ट आहे दॅट्स अ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स मध्ये डायरेक्ट इक्वेशन आहे आणि त्यामध्ये फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स स्टेटमेंट्स आहे. तर स्टेटमेंट तुम्हाला कोणी विचारणार नाही, पण करेक्ट इनकरेक्ट मध्ये तो क्वेश्चन येऊ शकेल एखादा. तर एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉट बी डिस्ट्रॉय, एकदम बेसिक क्वेश्चन हा, इवन तुम्हाला माहिती पण येतो. ठीक आहे, तुम्ही तो सॉल्व्ह करू शकता. त्याच्यानंतर मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, फॉर्म्युलेशन्स, त्याला आपण फॉर्म्युलेशन्स असं म्हणतो, पण ऍक्च्युली इट इज अ मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. फॉर्म्युलेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स सीबीएसई एनसीईआरटी मध्ये थोडं वेगळं नोट केलं त्यांनी, हा लक्ष द्यायचे. तर दॅट्स ओके, डायरेक्ट इक्वेशन इम्पॉर्टंट आहे, पण इम्पॉर्टंट यामध्ये सांगेन मी तुम्हाला. दॅट्स ओके, दॅट्स सपोज द क्यू हीट इज सप्लाइड, W वर्क इज डन ऑन द सिस्टीम, इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम काय असेल. हा हे घ्या प्लीज आपण, हा एक क्वेश्चन अजून यायचा आहे, बाकी येतो तुम्हाला. इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इंक्रीजेस, तर प्लीज हे नोट करा आपण हा. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे डायरेक्ट विचारतील तुम्हाला, क्यू इज हीट सप्लाय टू द सिस्टीम अँड W वर्क डन ऑन द सिस्टीम, देन द इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम इंक्रीजेस, डिक्रीजेस, रिमेन्स कॉन्स्टंट, नॉट अफेक्टेड, झिरो, असं काहीतरी नोट करतील. पण त्यामध्ये तुम्हाला हे सांगायचं की इंटरनल एनर्जी इंक्रीजेस, इंटरनल एनर्जी इंक्रीजेस. ठीक आहे, तो नोट करा आपण. इंक्रीज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इज इक्वल टू सम ऑफ क्वांटिटी ऑफ हीट सप्लाय टू सिस्टीम अँड अमाउंट ऑफ वर्क डन ऑन द सिस्टीम. डेल्टा इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, डेल्टा इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. तर दिस इज द एक्सप्रेशन. तर ह्या एक्सप्रेशन मिळेल तुम्हाला डेल्टा इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. तर मोस्टली क्वेश्चन असेल तुम्हाला. ठीक आहे, आणि याच्यावर बरेचसे क्वेश्चन आतापर्यंत विचारले गेलेत. डेल्टा इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू आतापर्यंत इक्वेशन याच्यावर विचारले गेलेत की ॲडियाबॅटिक, आयसोकोरिक असेल, आयसोथर्मल. पण आता हे क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतात. Then when delta is okay is and the increase in internal energy of the system. नंतर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, याच्यावर तर बरेचसे क्वेश्चन येऊन गेलेत आता. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स तुम्ही चेक केलं असेल तर मी याचे इमेजेस तुम्हाला पाठवले होते. इवन फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचे तुम्ही चेक पण केले असतील की त्यामध्ये आयसोथर्मल प्रोसेस आहे आणि आयसोथर्मल प्रोसेसमध्ये डेल्टा यू इज इक्वल टू झिरो आहे. आयसोथर्मल डेल्टा यू इज इक्वल टू झिरो. टेम्परेचर कॉन्स्टंट आहे, तर दिस इज टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. ठीक आहे, तर हे नोट करून घ्या आपण. देअरफॉर द डेल्टा, आता लक्ष द्या याच्यामध्ये डेल्टा इज इक्वल टू झिरो, देअरफॉर द W इज इक्वल टू मायनस क्यू, W इज इक्वल टू मायनस क्यू. डायरेक्ट एक्सप्रेशन विचारतील तुम्हाला की आयसोथर्मल मध्ये काय असणार आहे. ठीक आहे, नोट करून घ्या आपण हे क्वेश्चन्स. W इज इक्वल टू मायनस क्यू, डेल्टा इज इक्वल टू झिरो. येस, हे क्वेश्चन अजून बाकी आहे. त्यानंतर हीट ॲब्सॉर्बाइड सिस्टीम एंटायर यूज फॉर डुईंग द वर्क ऑन द सराउंडिंग व्हेन वर्क इज डन ऑन द सिस्टीम इट रिझल्ट इज रिलीज इन द हीट. हीट रिलीज होणार आहे. ठीक आहे, ॲडियाबॅटिक मध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय पहा. ॲडियाबॅटिक मध्ये लक्षात ठेवायचं क्यू इज इक्वल टू झिरो. अजून हा एक क्वेश्चन बाकी आहे ॲडियाबॅटिकचे. ॲडियाबॅटिक आणि ॲडियाबॅटिक मध्ये एक एक्सप्रेशन लक्षात ठेवा, मायनस डेल्टा इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. म्हणजेच काय माहिती, डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू, डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू. बरोबर. तर प्लीज हे एक नोट करून घ्या, डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू मायनस डेल्टा यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. देन तर हे एक लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की इंटरनल एनर्जी काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे ॲडियाबॅटिक कंडिशन मध्ये. नेक्स्ट असणार आहे डायरेक्ट एक्सप्रेशन करा तुम्ही. एक्सप्रेशन आयसोकोरिक, याच्यावर क्वेश्चन आलते आता बरोबर का मागच्या शिफ्ट्स मध्ये. आयसोकोरिक प्रोसेस, तर आयसोकोरिक प्रोसेस मध्ये लक्षात ठेवा त्यामध्ये व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट.
व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे, डेल्टा व्ही इज इक्वल टू 0 आहे. मग डेल्टा व्ही 0 असेल, व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट असेल, डेल्टा इज इक्वल टू क्यू व्ही. हा एक क्वेश्चन अजून बाकी आहे. हो, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. हा क्वेश्चन येऊन पण गेला असं आय थिंक. डेल्टा इज इक्वल टू क्यू व्ही यायला पाहिजे आतापर्यंत. हा डेल्टा इज इक्वल टू क्यू व्ही. तर एक नोट करून घ्या आपण आयसोकोरिक कंडिशनला. आणि हा क्यू व्ही आहे, क्यू व्ही इज अ स्टेट फंक्शन. क्यू व्ही हीट ऍब्सॉर्ब बाय सिस्टीम इज अ स्टेट फंक्शन. प्लीज मी सांगतोय तेवढे क्वेश्चन करा, थर्मोडायनामिक्स होऊन जाईल आपलं. एवढेच करायचे थर्मोडायनामिक्सचे क्वेश्चन जे मी सांगतोय तेवढे. ठीक आहे. आयसोबेरिक कंडिशन. आयसोबेरिक कंडिशन मध्ये प्रेशर रिमेन्स कॉन्स्टंट. प्रेशर रिमेन्स कॉन्स्टंट असेल, हे एक्सप्रेशन एक लक्षात ठेवा. QP इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी एक्सटर्नल डेल्टा व्ही. हे एक्सप्रेशन विचारतील तुम्हाला. विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट एक्सप्रेशन. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक इथे नोट केलं, आय थिंक मला वाटतं पुढे असेल ते, पण इथे मी नोट करून ठेवतो ते. दॅट्स QP इज इक्वल टू डेल्टा एच. QP इज इक्वल टू डेल्टा एच हे एक्सप्रेशन आहे. ठीक आहे. पुढे असेल कुठेतरी, पण इथे नोट करून ठेवतोय. QP इज इक्वल टू डेल्टा एच. बेस्ट वे वाटलं तर त्याच्या अजून एक एक्सप्रेशन आहे पाहिजे. हा इथे नोट करून ठेवतो मी. डेल्टा यू म्हणजे तिथे डेल्टा एच. मग डेल्टा एच इक्वल टू काय असणार आहे, QP. डेल्टा एच इक्वल टू QP. हीट ऍब्सॉर्ब बाय सिस्टीम ॲट कॉन्स्टंट प्रेशर. हे लक्षात ठेवा. एन्थॅल्पीचे एन्थॅल्पी वेगळी असते आणि इंटरनल एनर्जी वेगळी असते. ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट ऍब्सॉर्ब बाय सिस्टीम इज नोन ॲज अ इंटरनल एनर्जी. And at constant pressure, heat absorbed by system at constant pressure known as enthalpy, change in enthalpy. Then next, याच्यानंतर काय असणार आहे, हा एक पॉइंट बाकी आहे अजून. That's a Q is not a state function. Q is not a state function. Whereas QV and QP are state functions. तर प्लीज हे एक दोन पॉइंट नोट करून घ्या आपण. तर दिस इज इम्पॉर्टंट क्वेश्चन. हे तुमच्या अपकमिंग एक्झामला येऊ शकतात नेक्स्ट शिफ्टमध्ये. QV आणि QP आर स्टेट फंक्शन. Q इज नॉट अ स्टेट फंक्शन. कारण माहिती आहे QP म्हणजे काय असणार आहे, दॅट्स QV इज इक्वल टू डेल्टा यू ना. इंटरनल एनर्जी स्टेट फंक्शन आहे. आणि देअरफॉर द QP इज इक्वल टू डेल्टा एच, चेंज इन एन्थॅल्पी. इट इज अ स्टेट फंक्शन. पण दॅट्स Q. आता हा हा Q ॲज अ स्मॉल क्यू केलाय, पण तिथे कॅपिटल पाहिजे होतं, कॅपिटल Q. पण ठीक आहे, काय हरकत नाही, कारण हे ऍक्च्युअली CBSE मध्ये स्मॉल क्यू देतात. ठीक आहे. त्यांनी तिकडचा क्वेश्चन कॉपी पेस्ट केला इथे. ठीक आहे. पण हे लक्षात ठेवा की हीट ही नॉट अ स्टेट फंक्शन, इट इज पाथ फंक्शन. हा क्वेश्चन ॲज इट इज आहे. ओके, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. नेक्स्ट आहे एन्थॅल्पी. एन्थॅल्पी मध्ये इम्पॉर्टंट पार्ट एक्सप्रेशन हे घ्या आपण. H इज इक्वल टू यू प्लस PV. हा H इज इक्वल टू यू प्लस PV. एक्सप्रेशन तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर पुढे हे एक एक्सप्रेशन, डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा यू प्लस P डेल्टा V. आणि त्यानंतर हे एक एक्सप्रेशन QP. आता हे तुम्हाला मुद्दामून देतील QP का, कारण तुम्हाला माहिती आहे डेल्टा इज इक्वल टू दॅट्स अ QP. हे दोन्ही एक्सप्रेशन पहा, हे दोन्ही एक्सप्रेशन सेम आहे. आपण नोट करून घेताय का सर्व स्टुडंट्स, एव्हरीवन? ज्यांच्या शिफ्ट बाकी आहे तर प्लीज अशा स्टुडंटने आता अभ्यासाला लागा. वेळ अतिशय कमी आहे. नंतर ज्यांच्या PCBच्या शिफ्ट्स आहे तर प्लीज त्यांनी रिव्हिजन करा. केमिस्ट्री हा कॉम्प्लिमेंटरी सब्जेक्ट आहे, दोन्ही म्हणजे फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स. तर प्लीज मॅक्झिमम स्कोर घ्या आपण. नंतर PCB मध्ये आउट ऑफ स्कोर असेल, कारण बायोलॉजी तुमचं चांगलं असतं ना PCB वर. म्हणजे तुम्हाला आवड आहे त्यामुळेच तुम्ही PCB घेतलंय, बरोबर. नीट एक्झाम पण दिली असणार आहे आपण. तर नीट एक्झामसाठी तुम्ही CBSE NCERT रेफर केला असणार. ठीक आहे. त्यामुळे तुमचा केमिस्ट्री फिजिक्स पण झाला असणार आहे.
येस करेक्ट. तर हे नोट करून घ्या आपण सर्वांनी. पहा इथे नोट केलं, एच एन क्यू पी आर स्टेट फंक्शन्स. Relationship between delta H and delta U for chemical reactions. Delta H equal to delta U plus P delta V. नोट करून घ्या, डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही. मी आपल्या कमेंटला काही आन्सर देत नाही याचं कारण म्हणजे की ऍक्च्युली हे मला संपवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे झालं पाहिजे ना तुमचं. जर का हे तुम्ही सांगताय की सर लाईन टू लाईन घ्या आणि तुम्ही सांगताय की सर या क्वेश्चनचा आन्सर सांगा, नंतर बायोलॉजी कधी घेणार, मग सांग आता हे घेऊ का मी ते घेणार आहे, बरोबर की नाही. मग सांगा काय करायचंय. हो घ्यायचे. मी सांगितलं तुम्हाला ना की तुमचे शिफ्ट कधी स्टार्ट होता बायोच्या 12 पासून. त्याच्या अगोदर 10th. एक लक्ष द्या, 10th ऑगस्ट आणि अजून किती 11 ऑगस्ट. हां हे दोन्ही दिवस मिळून मी तुम्हाला 1000 MCQs देतो. 1000 MCQs. ठीक आहे. आणि हे सर्व दॅट्स 2021चे सेम पॅटर्नचे क्वेश्चन असेल. 2000 ओके दॅट्स 21चे सेम पॅटर्न क्वेश्चन्स. ओके हां ज्यांची एक्झाम आहे ते शांत बसलेत, कारण त्यांना माहिती आहे की हे करायचं आहे, आपला अभ्यास करायचा आहे. ज्यांची झाली किंवा ज्यांचे ओके एक्झाम अजून बाकी असेल भरपूर 8 दिवस PCB. ठीक आहे. हां ठीक आहे. तर फॉर रिॲक्शन्स इन्व्हॉल्विंग सॉलिड अँड लिक्विड्स, तर हे नोट करा आपण. डेल्टा एच इक्वल टू डेल्टा यू, तर हे नोट करा. त्याच्यानंतर फॉर द रिॲक्शन डेल्टा व्ही कॅनॉट बी निग्लेक्टेड, नाही हे काय करायची गरज नाही तुम्हाला. नंतर P1 V1 इज इक्वल टू डायरेक्ट एक्सप्रेशनकडे जा. हां हे एक्सप्रेशन एक घ्या, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डेल्टा NGRT. त्याच्यावर क्वेश्चन विचारतात. Delta H equal to delta U plus delta NGRT, where delta Ng is difference between the number of moles of product and those of reactant. So please this is very important. Delta H equal to delta U plus delta NGRT. या एक्सप्रेशन न्यूमेरिकल असेल तुम्हाला, न्यूमेरिकल. ठीक आहे. आणि तो न्यूमेरिकल पहा इथे खाली पण नोट केलेला आहे. तर दिस इज, हा करा प्लीज आपण क्वेश्चन, बरोबर का. हा करा क्वेश्चन. तर प्लीज दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. एक लक्ष द्या, तुमचे क्वेश्चन्स आउट ऑफ सिलेबस डिझाईन होत नाही. तशा इंस्ट्रक्शन्स पण असतात की पेपर आउट ऑफ सिलेबस नकोय. लक्ष द्या, कारण नंतर परत तुमचे ऑब्जेक्शन्स येतात आणि ऑब्जेक्शन्स आले का मग ते टॅकल केलं तर करताना त्याचे तुम्हाला फ्री मार्क्स द्यायला लागतात. आणि ते एकाला नाही, ऍक्च्युली सर्व शिफ्टचा द्यायला लागतं. मी दॅट्स अ पर्टिक्युलर ओके. तुमच्या प्रत्येकाच्या शिफ्ट्स असेल किंवा वेगवेगळे पेपर्स असेल त्या सर्वांना द्यायला लागतात ते. ठीक आहे. तेव्हा प्लीज ही गोष्ट आपण नोट करून घ्या. तेव्हा क्वेश्चन्स आहे, जे प्रॉब्लेम्स आहे ते प्रॉब्लेम्स, काही प्रॉब्लेम असे आहे की तिथे व्हॅल्यू चेंज करता येऊ शकेल पण काही मध्ये नाही. तर हा प्रॉब्लेम आहे, हा तुम्ही ॲज इट इज प्रॉब्लेम घ्या. ओके हां नोट करतोय आपण टेक्स्टबुकमध्ये. तर प्लीज हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या आणि हे आन्सर आहे, आन्सर पण नोट करून घ्या आपण ॲज इट इज -79.44. देन त्याच्यानंतर अजून काय असणार आहे की हा एक प्रॉब्लेम आहे पहा. हा तर दॅट्स फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स आहे आणि हा भरपूर वेळा क्वेश्चन विचारला गेलाय. हो जनरली हा क्वेश्चन 2021चा आहे. तर बरेचसे क्वेश्चन्स असे 2021ला विचारले गेलेत. हा तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम MHT-CET 2021. याच्या आधीवर पण बरेचसे क्वेश्चन्स आहे.
ठीक आहे, तर हे एक नोट करून घ्या आपण. हा एक प्रॉब्लेम, हा पण प्रॉब्लेम विचारला गेलाय. हा सेम प्रॉब्लेम विचारला गेलाय 2021 ला ॲज दॅट्स MHT-CET 2021. त्याच्यानंतर वर्क डन, हा वर्क डन इन केमिकल रिॲक्शन, प्लीज हा एक करा आपण. वर्क डन इन केमिकल रिॲक्शन काही शिफ्टला याच्यावर न्यूमेरिकल प्रॉब्लेम येऊ शकेल. W इज इक्वल टू मायनस डेल्टा NGRT, हे नोट करून घ्या आपण. आणि त्याच्या खाली कंडिशन दिल्या पाहिजे, कंडिशन्स. N2 इज ग्रेटर दॅन N1, W लेस दॅन 0, दॅट इज वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. वर्क इज डन बाय द सिस्टीम, दॅट इज एक्सपान्शन. एक्सपान्शन वर्क होणार आहे, एक्सपान्शन टाइप ऑफ वर्क. आणि N1 ग्रेटर दॅन N2 डेल्टा NG निगेटिव्ह असेल तर W ग्रेटर दॅन 0 आहे, वर्क इज डन ऑन द सिस्टीम, दॅट इज कॉम्प्रेशन टाइप ऑफ वर्क. कॉम्प्रेशन टाइप ऑफ वर्क. हे पण नोट करून घ्या. इफ N1 इज इक्वल टू N2 डेल्टा NG 0, W काय असणार आहे 0, वर्क इज 0. तर जनरली हा एक क्वेश्चन असेल तुम्हाला. डेल्टा NG रिॲक्शन थ्रू पण देतील तुम्हाला, लक्ष द्या. एक्झरसाइजचे क्वेश्चन्स आहे MCQs, ते करा आपण. एक्झरसाइज मध्ये MCQs आहे ह्या चॅप्टरचे, ते करा. एन्थॅल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन, नाही हे काय विचारणार नाही. एन्थॅल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन नो. त्याच्यानंतर अजून काय फ्युजन्स नाही, फ्युजनमध्ये इम्पॉर्टंट सांगतो, थांबा मी तुम्हाला. एक साधा सो सिंपल फॉर्म्युला आहे. हा पण झालाय, नाही हे काय विचारणार नाही. हा चॅप्टर एकदम सोपा चॅप्टर आहे, अतिशय इझी. सर्वात इझिएस्ट चॅप्टर केमिस्ट्री मधला म्हणजे थर्मोडायनामिक्स. इट्स अ टू मच इझी चॅप्टर. एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन, हा हे लक्षात ठेवा, सॉलिड डिरेक्टली इनटू वेपर स्टेट. हा फक्त एवढं लक्षात ठेवा, सॉलिड इनटू वेपर स्टेट. हा तो एक फॉर्म्युला सांगायचा आहे मला आपल्याला. हा इथे पहा हा फॉर्म्युला, दिस इज अ फॉर्म्युला. आणि प्लीज याचा एक न्यूमेरिकल येईन आपल्याला. आपल्यापैकी एक अशी लकी शिफ्ट असेल की त्या लकी शिफ्टला याच्यावर न्यूमेरिकल असेल की तुम्हाला सब्लिमेशन गिवन असेल, फ्युजन पण गिवन असेल, तुम्हाला वेपरायझेशन विचारतील, क्वेश्चन मार्क. मी काय सांगतोय आपल्याला की सब्लिमेशन व्हॅल्यू गिवन असेल, फ्युजन व्हॅल्यू गिवन असेल, वेपरायझेशन व्हॅल्यू वी हॅव टू कॅल्क्युलेट. अँड दिस इज अ फॉर्म्युला, सब्लिमेशन इज इक्वल टू फ्युजन प्लस वेपरायझेशन. ठीक आहे, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. दिस इज सो सिम्पलेस्ट फॉर्म्युला. नेक्स्ट मध्ये ॲटॉमिक मॉलिक्युलर चेंजेस मध्ये विचारणार नाही तुम्हाला. जनरली हा डेफिनेशनचा पार्ट बोर्डसाठी इम्पॉर्टंट असतो, थेरॉटिकल. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी हे नाही विचारणार, नो. ॲटोमायझेशन नो. हा इथे सोल्युशनचा एक क्वेश्चन आहे, थांबा. सोल्युशन मध्ये पण एक फॉर्म्युला आहे. हा हे एक नोट करून घ्या, क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी. क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी इज ऑलवेज पॉझिटिव्ह. क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी ऑलवेज पॉझिटिव्ह असते. क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी ऑलवेज पॉझिटिव्ह. हा पॉइंट घ्या आपण, क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी ऑलवेज पॉझिटिव्ह.
आणि देन एन्थॅल्पी ऑफ हायड्रेशन. एन्थॅल्पी ऑफ हायड्रेशन ऑलवेज निगेटिव्ह, ऑलवेज निगेटिव्ह. तर हे पण लक्षात ठेवा, ऑलवेज निगेटिव्ह एन्थॅल्पी ऑफ हायड्रेशन. तर तुम्ही कधी सांगताय केमिस्ट्री घ्या, कधी फिजिक्स घ्या, कधी बायोलॉजी घ्या, कधी मॅथ्स सांगताय. हॅलो, खरंच सांगताय का तुम्ही, का असंच टाइमपास करताय फक्त? हा हा तेच सांगतोय मी सुमित. द एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन, हा एक फॉर्म्युला घ्या. पहा, हा सांगतो मी तुम्हाला. सोल्युशन, क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी, हायड्रेशन एन्थॅल्पी, याच्यावर तुम्हाला शुअर क्वेश्चन असते ना, तर प्लीज नोट करून घ्या आपण. हा MHT-CET 2022. हा, तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. हो, मला एक कळत नाही रोहन, यश, की ऍक्च्युली ओके काय करताय हे. कधी सांगताय फिजिक्स घ्या, कधी मॅथ्स सांगा घेताय, बरोबर. कधी म्हणताय बायोलॉजी घ्या, सर बायोलॉजीचे क्वेश्चन द्या. म्हणजे तुम्हाला हे नको आहे का? मग सांगा नको असेल तर मला ना. ठीक आहे, स्टॉप करीन मग मी हे. पण काही स्टुडंट बोलताय की कमेंट्स मध्ये टाकताय की सर कधी घेणार आहे, कधी घेणार आहे, आमचा पेपर आहे. ठीक आहे, तर आता घेतोय मी तुम्हाला लाईन टू लाईन, आणि त्याचा बेनिफिट पण झालाय तुम्हालाच. आता ज्यांचे पेपर झाले त्यांना विचारा तुम्ही. ठीक आहे. हो, फिजिक्स घेतलंय ना आपण, 4 एक पेपर घेतलेत आपण. हो, आपण 4 एक आय थिंक मी पेपर सॉल्व्ह करून दिले, ते ते आपण चेक करा. आता मला सांगा की मी कसं काय घेऊ शकेल ना एवढं सर्व. हा, हे नोट करा ना आता प्लीज. हे तर करा आपण आता एक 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 एक, बरोबर ना. एक लक्ष, एक सिंगल सिंगल मार्क आहे तो 150-160 पर्यंत घेऊन जाईल ना तुम्हाला. ठीक आहे, नाही तर मग असं करा, अभ्यास करा, मी थांबवतो आता हे. ठीक आहे, ठीक आहे, दादा अभ्यास करा तुम्ही आपलं. घ्या टेक्स्टबुक घ्या, सर्व घ्या, बसा अभ्यास करत. नको असेल तर सांगा मला. मला एक सांगा, मी तुम्हाला 2021 चे सर्व PYQ सॉल्व्ह करून दिले, ऑल 2021 PYQs, बरोबर. ठीक आहे, तुम्ही अभ्यास करा आणि प्लीज कमेंटमध्ये टाकू नका प्लीज पुन्हा की सर लाईन टू लाईन घ्या, सर इम्पॉर्टंट क्वेश्चन द्या आम्हाला. ओके.
तर तुम्ही आपला अभ्यास करा तुमचा. अरे अथर्व बाळा, पहिला पहिला फर्स्ट अटेम्प्ट तर हो दे, नंतर सेकंड अटेम्प्टचा विचार कर. सेकंड अटेम्प्ट नाही होणार, नाही होणार, नाही, अजिबात नाही. फर्स्ट अटेम्प्ट चांगला द्या आपण. हा, तुझा पेपर झाला अथर्व, त्यामुळे तू आता सेकंड अटेम्प्ट, थर्ड अटेम्प्ट विचारशील. अरे पण तुम्हाला समजायला पाहिजे ना, की समजा का स्ट्रीम स्टार्ट झाली तरी मी 10-15 मिनिटं तुमच्या कोणत्याच क्वेश्चनला आन्सर दिलं नाही. मी तुम्ही समजून जायला पाहिजे होतं ना, की सर आन्सर देत नाही म्हणजे सरांनी ठरवलंय की यस, ते जे चॅप्टर बाकी आहे ते चॅप्टर कम्प्लीट करणार आहे, ते नंतर मग सांगतील ना. तुम्ही जर का मी तुमच्याच क्वेश्चनला उत्तर देत बसलो 1-1.5 तास, तर मी कधी चॅप्टर कम्प्लीट करणार ते. आणि परत तुमच्या कमेंट, सर लाईन टू लाईन घ्या, सर इम्पॉर्टंट क्वेश्चन द्या, मग काय सांगू तुम्हाला मी. हा, बरोबर. आपल्यातले काही स्टुडंट अजिबात शांत, म्हणजे काहीच न बोलता शांतपणे लेक्चर ते अटेंड करतात, टेक्स्टबुक घेऊन रेडी ते नोट करताय. आणि काही स्टुडंट काहीतरी डिस्टर्बन्स क्रिएट करताय मध्ये. बरोबर, हे चुकीचं आहे ना. एक लक्षात द्या, काय आता आपली एक्झाम झाली पण बाकीच्यांचे पेपर बाकी, काहींची पीसीएम बाकी आहे, पीसीबी बाकी आहे, काहींना दोन्ही पण करायचं आहे. ठीक आहे, त्यांना त्यांच्या एक्झाम द्यायच्या. आणि केमिस्ट्री हा सब्जेक्ट आहे की तो दोन्ही पेपरमध्ये दॅट्स अ कॉमन सब्जेक्ट आहे. का तुमचं केमिस्ट्री झालंय सोपं, आता इझी 2021 PYQ सॉल्व्ह केलेत, मग तुम्ही असं करताय हे. ओके, चला क्वेश्चन घ्या. पहा, हा ओके, हा फॉर्म्युला आहे. तर हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. तर लक्षात द्या, एन्थॅल्पी ऑफ द सोल्युशन इज इक्वल टू क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी अँड देन द हायड्रेशन एन्थॅल्पी. त्याच्यावर क्वेश्चन येईल तुम्हाला. आणि तो क्वेश्चन न्यूमेरिकल इथंच आहे. पहा की त्याची लॅटिस, क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी गिवन आहे, हायड्रेशन एन्थॅल्पी गिवन आहे. ठीक आहे, पहा हा प्रॉब्लेम इथंच दिलेला आहे तुम्हाला, व्हॅल्यूज गिवन इथे, ऑल व्हॅल्यूज आर गिवन हिअर. तर प्लीज हे नोट करून घ्या, हा प्रॉब्लेम तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, हा विचारणार तुम्हाला एक्झाम मध्ये. एक शिफ्ट आपली अशी लकी शिफ्ट असेल की त्यांना याच्यावर प्रॉब्लेम असेल. ठीक आहे, न्यूमेरिकल असेल. आणि हा न्यूमेरिकल तसा अवघड डिझाईन होता ऍक्च्युली. ह्या टाईपचे न्यूमेरिकल JEE नीट मध्ये येतात, पण हे ऍक्च्युली सॉल्व्ह केलेलं आहे टेक्स्ट मध्ये, त्यामुळे ते डायरेक्ट उचलतील निघून. लक्ष द्या, व्हॅल्यू डायरेक्ट असणार आहे हा. ठीक आहे, त्याच्यानंतर हा एक घ्या. पहा, हा सॉल्व्ह करायला घ्या आपण. ट्राय दिस म्हणलंय. पहा, फॉर KCl जो वरचा फॉर्म्युला आहे तोच वापरायचा आहे तुम्हाला. सेम फॉर्म्युला आहे, काहीच नाही, फक्त व्हॅल्यू चेंज आहे. दिस इज व्हॅल्यू चेंज. व्हॉट विल बी द एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन. सर्वात इम्पॉर्टंट हा फॉर्म्युला घ्या आपण. हा जो वरचा फॉर्म्युला आहे ना, एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन इज इक्वल टू क्रिस्टल लॅटिस एन्थॅल्पी आणि हायड्रेशन एन्थॅल्पी. तर प्लीज हे दोन घ्या आपण. ठीक आहे, आणि या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. जस्ट ऍडिशन आहे.
साइन मॅटर, ओके साइन चेक करा प्लीज. अंडरस्टूड. ठीक आहे, तर हा एक क्वेश्चन आहे पहा. नंतर थर्मोकेमिस्ट्रीमध्ये जनरली थर्मोकेमिस्ट्रीचे प्रॉब्लेम इथे डिझाईन होतात ह्या लेवलला. एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन, एन्थॅल्पी ऑफ प्रोडक्ट माइनस एन्थॅल्पी ऑफ रिॲक्टंट. पण एक लक्ष द्या, ऍक्च्युली काय असतं माहिती आहे का, की इथे याला जास्त वेळ लागतो. हो, जनरली तुमचा क्वेश्चन 1 मिनिटात सॉल्व्ह झाला पाहिजे. जनरली पेपर सेट करताना ही काळजी घेतली जाते की तो क्वेश्चन पेपर सेटरला पण 1 मिनिटात सॉल्व्ह झाला पाहिजे. हो, अदरवाईज मग तो कसा टाकणार ना त्यामध्ये. कारण याचे जे क्वेश्चन्स येतात तर त्यासाठी तुम्हाला रिॲक्शन नोट करायला लागते, ॲडिशन नंतर परत सबस्ट्रॅक्शन. तेव्हा पेपर सेटर ही काळजी घेतो की जर का तो स्वतःला 1 मिनिटात सॉल्व्ह होत नसेल तर नाही ठेवणार तो. एक लक्ष द्या. त्यामुळे जनरली या फॉर्म्युलेचे प्रॉब्लेम्स तुम्ही पहा 2020, 2021 अँड राईट नाऊ इथे पण कमी मिळतील. जरी भेटले तरी H2+I2 असेच प्रॉब्लेम भेटेल. ठीक आहे, जास्त फॉर्म्युलेशन कॉम्प्लिकेशन प्रॉब्लेम नसतात त्यामध्ये, की जे बोर्डला असतात. तुम्हाला माहिती ना, बोर्डमध्ये एक पूर्ण पेज भरतं आणि नंतर अँसर मिळतं या फॉर्म्युल्यामध्ये. तर इथं तसं काही होणार नाही, कारण का तो प्रॉब्लेम 1 मिनिटात सॉल्व्ह होणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे पेपर सेटर ही काळजी घेतात की त्याला स्वतःला जर काय पेपर 1 मिनिटात सॉल्व्ह होणार नसेल तर ते क्वेश्चन ठेवत नाहीत. देन त्याच्यानंतर एक्झोथर्मिक एंडोथर्मिक, हे एक घ्या आपण. तर एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक हे विचारतील तुम्हाला की दॅट्स अ प्रोडक्ट आणि समेशन ऑफ एन्थॅल्पी ऑफ रिॲक्टंट काय असेल. ठीक आहे, हायर व्हॅल्यू, लेझर व्हॅल्यू, नंतर एक्झोथर्मिक एंडोथर्मिक. तर प्लीज हा पार्ट घ्या आपण इथे. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये ह्या रिॲक्शन्स आहे. तर रिॲक्शन्स इम्पॉर्टंट आहे. तर प्लीज आपण हे दोन्ही पण एक्झाम्पल्स घ्या ॲज इट इज एक्झाम्पल आहे. तर दिस इज अ एक्झाम्पल एक्झोथर्मिक. हे दोन्ही पण एक्झाम्पल्स एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक. त्यानंतर स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन. तर स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन मध्ये तर हे नोट करायचं, टेम्परेचर किती आहे 298 आणि प्रेशर आहे 1 बार आणि कॉन्सन्ट्रेशन आहे 1 मोलर. बस एवढं लक्षात ठेवा, 3 गोष्टी. टेम्परेचर 298, प्रेशर 1 बार आणि कॉन्सन्ट्रेशन 1 मोलर. गेटिंग माय पॉइंट. तर हे नोट करून घ्या आपण. याच्यानंतर स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन, डेफिनेशन विचारणार नाही तुम्हाला, डेफिनेशन करायची गरज नाही. नेक्स्ट पॉइंट, डेल्टा इज नॉट व्हॅल्यू हे नाही विचारणार तुम्हाला. अजून एक पॉइंट आहे, स्टँडर्ड स्टेट एन्थॅल्पीची रिॲक्शन 0 असते. वेअर इट इज रिटर्न, लिक्विड स्टेट, सॉलिड स्टेट, गॅसेस स्टेट. नाही, याच्यावर तुम्हाला क्वेश्चन नसेल इथे. कोएफिशियंट्स नो. CH4 ऑक्सिजन. इथे लक्ष द्या, याच्यावर क्वेश्चन एक असेल तुम्हाला. पण ऍक्च्युली थांबा, हा प्रॉब्लेम कशाबद्दल दिलाय, ऍसिटिलीन बद्दल आहे ना. नाही, ऍसिटिलीन नाही, बेन्झिन बद्दल एक विचारतं, बेन्झिन. ठीक आहे, इथे नाही सापडणार तुम्हाला क्वेश्चन्स. त्यानंतर इकडे CH4 फॉर्मेशन. नाही, इथे नाही. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन मध्ये. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन मध्ये हा पॉइंट अतिशय इम्पॉर्टंट आहे. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ एन एलिमेंट इज 0. तर प्लीज हे नोट करा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ एन एलिमेंट इज 0. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ एन एलिमेंट इज 0. आणि त्यासाठी पहा, ही एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन हायड्रोजन, क्लोरीन किंवा कार्बन टेकन ॲज अ 0. तर प्लीज हे लक्षात ठेवा आपण. तर हे एक इम्पॉर्टंट आहे. आणि स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ अ कंपाऊंड इज इक्वल टू स्टँडर्ड एन्थॅल्पी. ठीक आहे, हे तर सोपं, हे तुम्ही फाइंड आउट करू शकता, कारण त्या डेफिनेशन मध्ये त्याचं नाव आहे स्टँडर्ड एन्थॅल्पी ना. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून ठीक आहे, हे नाही विचारणार तुम्हाला, कारण हे लेंग्दी प्रॉब्लेम असतात.
1 मिनिटात सॉल्व्ह झाले पाहिजे. हा एक प्रॉब्लेम घ्या. ऍक्च्युली हा पण नाही होणार सॉल्व्ह तुम्हाला. कंबशन, कंबशनचं विचारला गेलाय क्वेश्चन, पण ऍक्च्युली तो मोल मध्ये विचारला गेलाय. कंबशन फॉर मोल्स. CH4 CO2 नाही, हा पण प्रॉब्लेम नका करू. हे नाही विचारणार तुम्हाला. एक लक्ष द्या, प्रॉब्लेम 1 मिनिटात सॉल्व्ह झाला पाहिजे. ओके, हा एक पॉइंट घ्या. फॉर डायटोमिक मॉलिक्यूल द बॉन्ड एन्थॅल्पी इज सेम ॲज बॉन्ड एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन. हा पॉइंट घ्या तुम्ही. ओके, करेक्ट इनकरेक्ट ट्रू फॉल्स मध्ये विचारतील हा पॉइंट. त्याच्यानंतर खाली नो, हे प्रॉब्लेम नाही काही घेणार. हे पण नाही, हा प्रॉब्लेम पण नाही. जे प्रॉब्लेम मी मार्क करतोय तेच करा आपण. जे न्यूमेरिकल किंवा प्रॉब्लेम जेवढं मी मार्किंग केलं ना तेवढंच करा बस. त्यापेक्षा वेगळं काही करू नका. तेच क्वेश्चन येतील. ज्यांचे पेपर बाकी ते सांगतील. हा फॉर्म्युला घ्या. हा फक्त फॉर्म्युला घ्या. हे फॉर्म्युला विचारतील तुम्हाला करेक्ट इनकरेक्टला. ओके, नंतर अजून एन्थॅल्पी नाही, हा नाही विचारणार. स्टँडर्ड एन्थॅल्पी हा प्रॉब्लेम आहे ना. आता जो मी मार्क करतोय हा 2021 ला विचारला गेला क्वेश्चन आहे. MHT-CET 2021. ठीक आहे, 2021. पण हा एकच क्वेश्चन विचारला गेलाय. ओके, सिंगल क्वेश्चन मध्ये. समजलं का? हा एकदाच विचारला गेलाय. 184चा आन्सर आहे. पहा, आपण सॉल्व्ह केले 2021. पण ऍक्च्युली एवढ्या सो मेनी स्टेप्स द्यायची गरज नाही. 2 स्टेप मध्ये पण आन्सर मिळतं. ठीक आहे, 2 स्टेप मध्ये. हा पण प्रॉब्लेम हा प्लीज. बॉन्डचा खाली दिलाय पहा मी, बॉन्ड डिसोसिएशनचा. झालंय. एक लक्ष द्या की सर्व पेपर्स एकदम डिझाईन होतात ऍट अ टाइम आणि नंतर ते शफल होतात. त्यामुळे शफल झाल्यानंतर ते क्वेश्चन्स वेगवेगळे जातात. वेगवेगळे स्टार्टिंग असेल, एंड असेल, मिडल वन असेल. पण एक गोष्ट शुअर असते की थर्मोडायनामिकचे 3 क्वेश्चन येतात. टोटल 3 क्वेश्चन्स. तर त्यापैकी जनरली 2 न्यूमेरिकल असतात, एक थेरी क्वेश्चन असतो. 2 न्यूमेरिकल, एक थेरी. हा एक पॉइंट घ्या. ऍप्लिकेशन ऑफ हिज लॉ. Applications of his law. The his law has been useful to calculate the enthalpy change for the reaction with their enthalpies being not known experimentally. The direct statement घ्या आपण, statement. So this is the application of his law. हा एक प्रॉब्लेम घ्या आपण. हा प्रॉब्लेम, कारण हा प्रॉब्लेम इझी सॉल्व्ह होतोय. इझी 2 स्टेप मध्ये सॉल्व्ह होतोय हा प्रॉब्लेम. नंतर हा नका घेऊ आपण. स्पॉन्टेनियस नंतर काय झालंय, स्पॉन्टेनियस इरिव्हर्सिबल प्रोसेस.
नाही, याच्यावर क्वेश्चन नाही तुम्हाला. स्पॉन्टेनिटीचे क्वेश्चन नाही आहे, लक्ष द्या. इवन इथे एंट्रॉपी पण नोट केले मी, एंट्रॉपीचं नाही क्वेश्चन. एंट्रॉपी डिलेटेड आहे माहिती ना सर्वांना. हा सर्व पार्ट डिलीटमध्ये येतो, पण ॲक्च्युली काय आलं की हे माझ्याकडून राहिलंय आणि त्याच्यावर गेल्या वर्षी क्वेश्चन पण आलेला आहे. स्टेट वेदर डेल्टा इज पॉझिटिव्ह निगेटिव्ह एंट्रॉपी, पण त्याचे बोनस मार्क द्यायला लागेल स्टुडंटला, हे लक्षात ठेवा. आपण एंट्रॉपी हा फॉर्म्युला, त्याचं युनिट आणि ही डेफिनेशन आहे त्याची, मॉलिक्युलर डिसऑर्डर ऑर रँडमनेस. आणि स्टेट फंक्शन आहे, म्हणजे नॉट अ पाथ फंक्शन. ठीक आहे, बाकी काहीच करायची गरज नाही. हा सर्व डिलीटेड आहे, ऑल दिस पार्ट डिलीटेड अप टू एंड पर्यंत. इवन न्यूमेरिकल प्रॉब्लेम्स पण डिलीटेड आहे. हे सर्व रेड क्रॉसिंग केलंय ते डिलीटेड आहे. हां, आता एक्झरसाइज घ्या आपण. एक्झरसाइज इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. मी पुन्हा सांगतो, एक्झरसाइजचे क्वेश्चन सॉल्व करा. एक्झरसाइजचे 4 ते 5 MCQs असतात. हां, पहा, हा एक क्वेश्चन एक्झरसाइजचा, द करेक्ट थर्मोडायनामिक कंडिशन फॉर द स्पॉन्टेनियस रिॲक्शन. ॲक्च्युली हा थोडा वेगळा आहे, म्हणजे का एन्थॅल्पी बद्दल नोट केलं ना त्यांनी, पण एंट्रॉपीला पण येतो तो, त्यामुळे तो नोट झाला इथे. एक न्यूमेरिकल पण आहे, पहा इथे न्यूमेरिकल. ठीक आहे, हा क्वेश्चन घ्या आपण. हा मी सांगितलं तुम्हाला MCQs मध्ये, पहा हा दिसतोय इथे. द एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ ऑल एलिमेंट इन द स्टँडर्ड स्टेट इज 0. तर हा क्वेश्चन IMP क्वेश्चन आहे. त्यानंतर हा एक घ्या आपण, विच ऑफ द फॉलोइंग इज एक्झोथर्मिक रिॲक्शन. एक्झोथर्मिक रिॲक्शन कोणती आहे? आणि हा क्वेश्चन अतिशय इम्पॉर्टंट आहे, तर हा एक घ्या आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. त्यानंतर हा एक घ्या आपण, विच ऑफ द फॉलोइंग नॉट अ स्टेट फंक्शन. तर दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट क्वेश्चन. हा पण करायचा आपल्याला, विच ऑफ द फॉलोइंग आर नॉट स्टेट फंक्शन. एक लक्ष द्या, सर्व चॅप्टरचे एक्झरसाइज चेक करा. सर्व चॅप्टर 11वी असेल 12वी असेल, सर्व चॅप्टरचे एक्झरसाइज चेक करा. आणि पेपर झाल्यानंतर सांगा मला की किती एक्झरसाइज मध्ये क्वेश्चन आलेत. मी सांगितले म्हणून नाही, एक्झरसाइज तुम्ही चेक करा आणि सांगा. ठीक आहे, एक्झरसाइजचेच क्वेश्चन घेतात. ठीक आहे, चला, तर हा एक चॅप्टर कंप्लीट झालाय तुमचा. ओके, थर्मोडायनामिक्स कंप्लीटेड. बस तेवढेच करा. मी जेवढे पॉईंट सांगितले तुम्हाला तेवढे करा. येणाऱ्या एक्झामला तेवढेच क्वेश्चन असतील. बोला, अजून काय डाऊट आपले? देन नाउ स्टार्ट द इलेक्ट्रोकेमिस्ट्री. तर इलेक्ट्रोकेमिस्ट्री में पहा, स्टार्टिंगचा हा पार्ट आहे तो डिलीटेड आहे. तो डिलीटेड आहे. इलेक्ट्रिक दॅट्स अ कंडक्शन. इलेक्ट्रिक कंडक्शन मध्ये थांबा, इथे काही इम्पॉर्टंट नाही, इथे काहीच नाही करायचं तुम्हाला. सगळ्यात महत्वाचा पार्ट सांगतो मी आपल्याला, की त्याच्यावर आता तुम्हाला अपकमिंग एक्झाम मध्ये शुअर न्यूमेरिकल असेल. हे स्ट्रॉंग वीक डिलेटेड आहे, ऑल डिलेटेड. नंतर ओहम्स लॉ नाही, डिलेटेड आहे. हा मी डिलीट म्हणजे ऍक्च्युअली त्याच्यावर क्वेश्चन्स नाही तुम्हाला, मायनॉर पार्ट इट इज. हा, तर हा एक घ्या आपण. चला, झालेत तर रेडी करा आता. इथे
ओके, तर इथे नोट करा आपण इलेक्ट्रिकल कंडक्टर दॅट्स इलेक्ट्रिकल कंडक्शन. तर G इज इक्वल टू रिसिप्रोकल ऑफ रेजिस्टन्स. मार्क करा प्लीज याला. झालंय. त्यानंतर याचं SI युनिट घ्या. SI युनिट ऑफ G सायमेन. आणि सायमेन म्हणजे पर ओहम. आय थिंक हे मी तुम्हाला एक याबद्दल लाईव्ह सेशनमध्ये पण सांगितलंय. ॲक्च्युली हे सायमेन आहे ना, हे सायमेन म्हणजे ओहम आहे. ओहमच्या फादरचं नाव, ओके, त्यांचं नेम सायमेन आहे. दॅट्स वाय नेम ॲज अ सायमेन. गेट इट. तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण सायमेन. आणि याच्यावर क्वेश्चन असेल तुम्हाला, लक्ष द्या. अपकमिंग एक्झाम मध्ये सायमनो क्वेश्चन असणार आहे तुम्हाला. पर ओहम हे नोट करून घ्या, पर ओहम. गेट इट. हां, त्याच्यानंतर काय झालंय तुम्हाला इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स. तर इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स डिरेक्टली प्रोपोर्शनल टू लेंथ, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू एरिया. एक लक्ष द्या, हा पार्ट फिजिक्स मध्ये पण आहे तुम्हाला, आठवतोय का? हा पार्ट फिजिक्स मध्ये पण आहे. तर प्लीज सेम प्रॉब्लेम डिझाईन होतात तिथे पण, त्यामुळे इथे अभ्यास करा, ते पण समजेल तुम्हाला. ठीक आहे. तर हा एक घ्या आपण. इलेक्ट्रिकल रेजिस्टन्स ऑफ अ कंडक्टर डिरेक्टली प्रोपोर्शनल टू लेंथ अँड इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. आणि रो इज द रेजिस्टिव्हिटी. नोट करताय आपण? ओके. त्यानंतर व्हॉट इज द युनिट ऑफ रेजिस्टिव्हिटी. हा क्वेश्चन IMP. दिस इज IMP क्वेश्चन. आणि हा तुम्हाला विचारणार 2022च्या MHT-CET मध्ये. कोणतरी एखादी शिफ्ट असेल की त्याला हा क्वेश्चन येईल. ठीक आहे. व्हॉट इज SI युनिट ऑफ रेजिस्टिव्हिटी. त्यानंतर कंडक्टिव्हिटी. आता कंडक्टिव्हिटी मध्ये काय असणार आहे, दॅट्स अ रेसिप्रोकल ऑफ द रेजिस्टन्स. ठीक आहे. म्हणजे G डिरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ. तर हा एक पॉईंट नोट करून घ्या आपण. आणि जो कॉन्स्टंट आहे K, त्याला काय म्हणतात, कंडक्टिव्हिटी. K इज अ कंडक्टिव्हिटी. हा एक पॉईंट नोट करून घ्या. कंडक्टिव्हिटी इज द इलेक्ट्रिकल कंडक्टन्स ऑफ युनिट क्यूब ऑफ मटेरियल. तर हा पॉईंट नोट करा, ही लाईन. कंडक्टिव्हिटी इज द इलेक्ट्रिकल कंडक्टन्स ऑफ युनिट क्यूब ऑफ मटेरियल. युनिट क्यूब ऑफ मटेरियल. त्यानंतर पुढचा पार्ट आहे तो डिलेटेड, याच्यामधला थोडा पार्ट फक्त. ठीक आहे. हां, हा एक टेबल आहे पहा, त्यामध्ये SI युनिट पण दिलेलं आहे. हां, हा एक फॉर्म्युला घ्या आपण. ओके. कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू रिसिप्रोकल ऑफ द रेजिस्टिव्हिटी. हां, लक्ष द्या आपण. आणि देन हे कंडक्टिव्हिटीचं युनिट आहे. पण लक्षात ठेवताना तुम्ही कॉमन युनिट लक्षात ठेवू नका, हे गरजेचं नाही तुम्हाला. कॉमन युनिट नाही गरजेचं, हे विचारतील तुम्हाला. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर हे विचारते ना कंडक्टिव्हिटीचं युनिट. व्हॉट इज द युनिट ऑफ कंडक्टिव्हिटी. आय थिंक विचारला हा क्वेश्चन ना, मागच्या शिफ्टला झालेत, मी सांगतोय तुम्हाला. पण वेगवेगळ्या शिफ्टला जे क्वेश्चन्स येणार आहे, तर ते क्वेश्चन सांगतो मी. रेजिस्टिव्हिटी, कंडक्टिव्हिटी. जर का कंडक्टिव्हिटी झाला असेल तर मग रेजिस्टिव्हिटी येईल. ठीक आहे. आणि जर का रेजिस्टिव्हिटी झाला असेल तर कंडक्टिव्हिटी येणार आहे. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण, कंडक्टिव्हिटी आणि रेजिस्टिव्हिटी. मोलर कंडक्टिव्हिटी. तर हा मोलर कंडक्टिव्हिटी बद्दल मी सांगेन, एक सिंगल फॉर्म्युला आहे, प्लीज तोच करा आपण, बस त्याच्यावर प्रॉब्लेम सेट होतील आपले. पण हे आपण हे करून घ्या प्लीज. SI युनिट ऑफ कंडक्टिव्हिटी. SI युनिट ऑफ द कंडक्टिव्हिटी हे तर माहित झालं तुम्हाला. मोलर कंडक्टिव्हिटीचा SI युनिट काय. मोलर कंडक्टिव्हिटीचा SI युनिट आहे सायमेन मीटर स्क्वेअर पर मोल. याच्यावर क्वेश्चन येऊन गेलाय माहिती ना तुम्हाला. एक लक्ष द्या, तुम्हाला मोलर कंडक्टिव्हिटी आणि रेजिस्टिव्हिटी, तर ह्या यांचे 3 युनिट माहित पाहिजे. 3 युनिट. जर का हे एक क्वेश्चन झाला असेल तर 2 बाकी मग अजून आपल्याला. ठीक आहे. आणि जर का 3 झाले असेल तर मग संपले. ज्यांच्या शीट्स बाकी आहे तर प्लीज त्यांनी नोट करून घ्या.
resistivity, conductivity, molar conductivity. नेक्स्ट पॉइंट आहे यामध्ये, ओके, सिग्निफिकन्सचा पार्ट रिलेटेड आहे. That's a conductivity is a electrical conductance due to all ions in the 1 centimeter cube. नाही, हे नाही तुम्हाला विचारणार. हा, हे घ्या आपण. मोलर कंडक्टिव्हिटी 1 mole of an electrolyte given volume of solution 1 mole. हे लक्षात ठेवा, 1 mole. Molar conductivity for 1 mole of an electrolyte. Relation between K and molar conductivity. हा, ते नाही विचारणार तुम्हाला, डायरेक्ट फॉर्म्युला विचारतील. हा फॉर्म्युला घ्या आपण. तर दिस इज टू मच इम्पॉर्टंट फॉर्म्युला. तर येणाऱ्या शिफ्ट्समध्ये याच्यावर प्रॉब्लेम्स असेल तुम्हाला. मोलर कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू 1000 K डिवायडेड बाय C. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. तर हा क्वेश्चन आता इथून पुढच्या शिफ्टला, प्रत्येक शिफ्टला असेल हा क्वेश्चन, एव्हरी शिफ्ट्स 2022. जर का हे बाकीचे क्वेश्चन झाले असेल तर ठीक आहे. मी प्रत्येक आता पूर्ण चॅप्टर डिटेलमध्ये सांगणार आहे. तुम्हाला माहिती कोणते क्वेश्चन आलेत कोणते नाही, बरोबर. मग त्याच्या अकॉर्डिंग टू तुम्ही काय करा, ते अनालिसिस करा. मोलर कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू 1000 K डिवायडेड बाय C. तर प्लीज हा फॉर्म्युला, यामध्ये तुम्हाला मोलर कंडक्टिव्हिटी विचारतील, कंडक्टिव्हिटी इज गिवन, कॉन्सन्ट्रेशन इज गिवन. देन इफ द मोलर कंडक्टिव्हिटी इज गिवन, concentration will be asked. Out of the 3 quantities, any 2 quantities are given, third quantity can be calculated. Understood? Therefore, there are the 3 different types of numerical will be asked on the same data. एकच डेटा असेल, एकच व्हॅल्यूज असेल, एक डेटा सेट असेल, तर त्याचे 3 वेगवेगळे प्रॉब्लेम्स तुम्ही डिझाईन करू शकता. एका सेटमध्ये तुम्हाला मोलर कंडक्टिव्हिटी विचारतील, डायरेक्ट फॉर्म्युला वापरा. कंडक्टिव्हिटी विचारतील, फॉर्म्युला मॉडिफाय करायला लागेल तुम्हाला. किंवा कॉन्सन्ट्रेशन मोल पर लिटर मध्ये विचारतील, मोलर कॉन्सन्ट्रेशन. नेक्स्ट, हा एक प्रॉब्लेम घ्या आपण. हा प्रॉब्लेम आहे ना, मोलर कंडक्टिव्हिटी गिव्हन आहे, कंडक्टिव्हिटी गिव्हन आहे आणि कॉन्सन्ट्रेशन विचारलंय. समजतंय सर्वांना? हा प्रॉब्लेम घ्या आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रॉब्लेम. काय सांगतोय पहा मी तुम्हाला, मोलर कंडक्टिव्हिटी गिव्हन आहे, म्हणजे दे कॅपिटल लॅम्बडा गिव्हन आहे, ठीक आहे. कंडक्टिव्हिटी पण गिव्हन आहे, K इज इक्वल टू गिव्हन आहे. C विचारलंय, C इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. फॉर्म्युला मॉडिफाय करा तुम्ही, 1000 K डिवायडेड बाय C ना. मग फॉर्म्युला काय भेटणार आहे, C इज इक्वल टू 1000 K डिवायडेड बाय मोलर कंडक्टिव्हिटी. इफ यू सबस्टिट्यूट द व्हॅल्यू विल गेट द आन्सर. एकदा ट्राय करून पहा, ज्यांच्या शिफ्ट बाकी आहे त्याने जस्ट एकदा प्रॅक्टिस म्हणून हा क्वेश्चन सॉल्व्ह करा, विल गेट द आन्सर. सोपा क्वेश्चन हा, कारण 1000 वर येणार ना, आणि 2 किती 12, हॅर्डली 6 व्हॅल्यू इन पास, 6 च्या अराउंड 0.6 or 6 समथिंग. द मोलर कंडक्टिव्हिटी. तर हा एक प्रॉब्लेम घ्या, सॉल्व्ह केलाच आहे, ॲज इट इज आहे हा. कॉन्सन्ट्रेशन इज गिवन, दिस इज C. कॉन्सन्ट्रेशन इज गिवन, मोलर कंडक्टिव्हिटी इज गिवन. व्हॉट इज द कंडक्टिव्हिटी, K इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. फॉर्म्युला मॉडिफाय करा, पहा मॉडिफाय केलाय फॉर्म्युला, सबस्टिट्यूट द व्हॅल्यू विल गेट द आन्सर. ओके, ज्या स्टुडंटच्या शिफ्ट राहिल्यात कोणत्या PCM आणि PCBच्या, तर प्लीज त्यांनी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. ऍटलीस्ट एकदा सॉल्व्ह करा. एका टाईपचा एकच प्रॉब्लेम सॉल्व्ह करा बस, तर सेम टाईपचे क्वेश्चन तुम्हाला येतील. व्हेरिएशन ऑफ कंडक्टिव्हिटी कॉन्सन्ट्रेशन. थांबा, इथे तुम्हाला क्वेश्चन ऑन डायल्युशनचा येईल, डायल्युशन. हा, हे करून घ्या आपण. डिक्रीजिंग कंडक्टिव्हिटी विथ डिक्रीजिंग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. डिक्रीजिंग कंडक्टिव्हिटी विथ डिक्रीजिंग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन.
नोट करा आपण हे. व्हेरिएशन ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन. Strong electrolyte. The maximum limiting value of molar conductivity is the molar conductivity at zero concentration or at infinite dilution. म्हणजे कोण? लॅम्बडा झिरो. तर प्लीज हे विचारतील तुम्हाला, व्हॉट इज लॅम्बडा झिरो, व्हॉट इज मोलर कंडक्टिव्हिटी ॲट झिरो कॉन्सन्ट्रेशन, आणि खाली स्टेटमेंट देतील 2-3, त्यापैकी करेक्ट तुम्हाला ओळखायला विचारतील. ठीक आहे, तर हे एकदा रीड करा आपण. हां, त्यानंतर हा ग्राफ आहे पहा. त्या ग्राफमध्ये तुम्हाला इथे एक्स किंवा वाय काहीतरी नोट करतील. जनरली ग्राफचे क्वेश्चन कमी येतात, कारण हा क्वेश्चन नीट IIT मध्ये डिझाईन होतात. ठीक आहे, नीट IIT मध्ये. पण एक लक्ष द्या की जनरली स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट असेल तर त्याची स्ट्रेट लाईन मिळते, आणि वीक इलेक्ट्रोलाइट आहे त्याची कर्व आहे. ठीक आहे, जनरली हे क्वेश्चन JEE नीट मध्ये येतात पर्टिक्युलर. हा, पण हा ओके, हा पॉइंट नोट करून घ्या आपण की तो लिनियर आहे. ग्राफ कसा आहे? लिनियर आहे. गेट इट? ग्राफ लिनियर आहे. लिनियर कोणाचा आहे? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचा. हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. म्हणजे इफ यू प्लॉटेड द ग्राफ सो अँड सो वर्सेस, हा पॉइंट आला इथे. लॅम्बडा वर्सेस अंडर रूट सी कर्व. लिनियर पार्ट आहे. दिस इज लिनियर कर्व. कशासाठी? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट साठी. And this method is not useful for weak electrolyte. त्यासाठी वेगळा लॉ आहे. कोणता? क्लोरस लॉ. क्लोरस लॉ इज युजफुल फॉर कॅल्क्युलेटिंग लॅम्बडा झिरो ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. तर हा पॉइंट, हा क्वेश्चन MHT-CET 2021 मध्ये आपण जे PYQ सिरीज सॉल्व्ह केली, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, ऑल प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेत, तर त्यामध्ये हा क्वेश्चन आहे 2021 मध्ये. ठीक आहे, पण हा क्वेश्चन अजूनपर्यंत आला नसेल तर यस, हा क्वेश्चन येणार आहे तुम्हाला वीक इलेक्ट्रोलाइट बद्दल. म्हणजे क्लोरस लॉ इज युजफुल फॉर कॅल्क्युलेटिंग लॅम्बडा झिरो ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. किंवा क्वेश्चन रिव्हर्स विचारतील तुम्हाला की लॅम्बडा झिरो ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट इट इज कॅल्क्युलेट बाय युझिंग द लॉ, आणि तुम्हाला वेगवेगळे लॉज मेन्शन करतील. ठीक आहे, दॅट्स अ बॉयस लॉ, चार्ल्स लॉ असेल, क्लोरस लॉ असेल, त्यानंतर ऑसवर्ड डायल्युशन लॉ, असं काहीतरी देतील त्यामध्ये. हेनरीज लॉ पण नोट करून देतील, बरोबर का नाही? की कारण तुम्ही ऐकलं हेनरीज लॉ बद्दल ना, त्यामुळे थोडं कन्फ्युजन क्रिएट करण्यासाठी देतील ते हेनरीज लॉ. तुम्हाला वाटेल की हेनरीज लॉ आहे का? नाही, हेनरीज लॉ नाही. हा कोणता? क्लोरस लॉ आहे. झालंय. त्याच्यानंतर हे कटायन्स अनायन्स, याच्यावर जनरल न्यूमेरिकल येतात, पण न्यूमेरिकल इझी येतात. ह्या टाईपचे न्यूमेरिकल येतात पहा, जस्ट व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा येतात. पण हे लक्षात ठेवा, हे फॉर्म्युलेशन, डायरेक्ट फॉर्म्युलेशन विचारतात तुम्हाला, कारण हे फॉर्म्युलेशन विचारले गेलेत. हा फॉर्म्युला विचारला गेला MHT-CET 2021 ला. हो, डायरेक्ट फॉर्म्युला विचारला गेलाय. असेच कोणते खालीपैकी कोणते करेक्ट आहे किंवा इनकरेक्ट आहे. बेरियम हायड्रॉक्साइड गिव्स काय असणार आहे? Ba2+ प्लस ट्वाइस OH मायनस ना, देअरफॉर देयर इज रिटर्न ॲज अ 2. KCl मध्ये K प्लस अँड Cl मायनस. And this theory is particularly useful in calculating the weak electrolyte. तर हे नोट करा. ओके, हा जो क्वेश्चन आहे ना, तर इथे तुम्हाला व्हॅल्यूज गिवन होत्या. ओके, ॲज अ व्हॅल्यूज गिवन HCl, त्यानंतर सोडियम ॲसिटेट आणि सोडियम क्लोराईड. व्हॅल्यूज गिवन आहे
सॉल्व द न्यूमेरिकल असा एक क्वेश्चन होता. हा पण MHT-CET 2021चा आहे. हा इथे फॉर्म्युला गिवन आहे, तिथे व्हॅल्यूज गिवन होत्या आणि व्हॅल्यूज इफ यू सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज विल गेट द आन्सर फॉर ॲसिटिक ॲसिड, फॉर लॅम्बडा 0 ऑफ ॲसिटिक ॲसिड. तर ॲक्च्युअली दिस इज द व्हॅल्यू वी हॅव टू कॅल्क्युलेट. हा फॉर्म्युला, तर प्लीज हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आपण हा पण विचारतील तुम्हाला करेक्ट इनकरेक्ट मध्ये, किंवा विच ऑफ द फॉलोइंग इज अ करेक्ट रिलेशन. न्यूमेरिकल साठी पण विचारतील. हा एक घ्या आपण न्यूमेरिकल, सॉल्व करा हा न्यूमेरिकल. जस्ट व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. पहा बरोबर का. NaI वेगवेगळे दिलेत त्यांनी. सोडियम आयोडाइड आहे Na प्लस I मायनस, सिल्वर नायट्रेट Ag प्लस नायट्रेट. हा हे पहा वेगवेगळे प्रॉब्लेम आहे. Na प्लस NO3 मायनस. जस्ट ॲडिशन आहे, फक्त ॲडिशन. ज्या व्हॅल्यूज दिल्यात त्यांची ॲडिशन करायची. साइन निगेटिव्ह असेल तर सबस्ट्रॅक्शन करून घ्यायचं आहे, पण व्हॅल्यू हायर आणि लोअर चेक करत जा आपण, म्हणजे साइन आपल्याला प्रॉपर देता येऊ शकेल. हा प्रॉब्लेम घ्या आपण. हा इम्पॉर्टंट आहे. पहा दॅट्स अ कॅल्क्युलेटिंग द, आणि इव्हन हा सॉल्व पण केला असेल तुम्ही. CH2Cl लॅम्बडा 0 व्हॅल्यूज गिवन आहे SCl KCl अँड दॅट्स CH2Cl पोटॅशियम क्लोराइड सॉल्ट दिलाय तुम्हाला रिस्पेक्टिव्हली. व्हॅल्यूज गिवन आहे. वी हॅव टू एबल टू कॅल्क्युलेट द मोलर कंडक्टिव्हिटी ॲट इन्फानाइट डायल्युशन. तर प्लीज हा एक फॉर्म्युला तुम्ही सॉल्व करा. हा प्रॉब्लेम व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, विल गेट द आन्सर. ओके हा एक प्रॉब्लेम आहे, तो एक सॉल्व करू शकता आपण. आत्ता पहा हा मी देतोय तुम्हाला. कॅल्शियम क्लोराइड आहे. जस्ट फक्त आता चेक करा की आपण हा समजा एक्झामला विचारला तर आपण सॉल्व करू शकतो का. सॉल्व करू शकत असेल तर नका करू. ठीक आहे, डायरेक्ट एक्झामला मग सॉल्व करा. हा फॉर्म्युला अल्फा इज इक्वल टू, तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर हा एक फॉर्म्युला अतिशय इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. याचे भरपूर क्वेश्चन विचारले गेले 2021 मध्ये. ठीक आहे, तर आतापर्यंत हा आला नसेल तर याच्यावर क्वेश्चन येणार आहे, शुअर आहे, कारण ह्या टाईपचे 1-2 प्रॉब्लेम असणार आहे. ठीक आहे, हा खाली पण नोट केलाय पहा. दिस इज द फॉर्म्युलेशन. अल्फा इज इक्वल टू मोलर कंडक्टिव्हिटी ॲट द कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय द मोलर कंडक्टिव्हिटी ॲट द इन्फानाइट डायल्युशन. ते नोट करून घ्या. डिग्री ऑफ डिसोसिएशन. मेजरमेंट ऑफ कंडक्टिव्हिटी सेल आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगेन मी. ते ॲक्च्युली कंडक्टिव्हिटीमध्ये सोल्युशन कोणतं वापरतात. व्हॉट इज द सोल्युशन यूज फॉर मेजरिंग द कंडक्टिव्हिटी. तर दिस इज अ क्वेश्चन. वेर इट इज अ रिटर्न. हे एक नोट करून घ्या. इलेक्ट्रोलायसिस ऑफ सोल्युशन ऑफ क्लोरोप्लॅटिनिक ॲसिड. हे प्लॅटिनम ब्लॅक कसं बनवतात, तर क्लोरोप्लॅटिनिक ॲसिड. हे तर माहिती आहे तुम्हाला. सेल कॉन्स्टंट. सेल कॉन्स्टंट हा एक घ्या. सेल कॉन्स्टंट इज इक्वल टू लेंथ डिवायडेड बाय एरिया. तर याच्यावर न्यूमेरिकल आलेले आहे MHT-CET 2021 मध्ये. सो सिंपल न्यूमेरिकल. लेंथ डिवायडेड बाय एरिया दिलाय. 2 प्रॉब्लेम आहे, डायरेक्ट क्वेश्चन आहे. SI युनिट नोट करा. SI युनिट ऑफ सेल कॉन्स्टंट, याच्यावर क्वेश्चन येईन तुम्हाला. आणि हा एक फॉर्म्युला K इज इक्वल टू सेल कॉन्स्टंट डिवायडेड बाय R. ठीक आहे, आणि तुम्ही असं पण नोट करू शकता सेल कॉन्स्टंट इज इक्वल टू K इंटू R. तर हा एक लक्षात ठेवा. सेल कॉन्स्टंट इज इक्वल टू कंडक्टिव्हिटी इंटू रेजिस्टन्स.
कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू सेल कॉन्स्टंट डिवायडेड बाय रेजिस्टन्स. तर प्लीज हा एक फॉर्म्युला अतिशय इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे, तर याच्यावर तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. नोट करून घेतोय आपण सर्वजण. Cell constant is equal to conductivity into resistance. If the conductivity is given, resistance is given, how to calculate the cell constant? I think maybe उद्याच्या शिफ्टला याचे क्वेश्चन्स येतील. डिटर्मिनेशन ऑफ सेल कॉन्स्टंट. हा क्वेश्चन सांगतो मी आपल्याला. तर दॅट्स कॅल्क्युलेटिंग द सेल कॉन्स्टंट 1 मोलर 0.1 मोलर और 0.0 KCl सोल्युशन इज यूज. तर हे विचारला क्वेश्चन आहे हा सेल कॉन्स्टंट साठी. सेल कॉन्स्टंट हा MHT-CET 2021 चा क्वेश्चन आहे. MHT-CET 2021. फॉर कॅल्क्युलेटिंग द सेल कॉन्स्टंट विच ऑफ द फॉलोइंग KCl सोल्युशन इज यूज. आणि सर्व गिवन आहे 1 मोलर 0.1 0.01 आणि ऑप्शन डी आहे ऑल ऑफ दिस. नोट करून घ्या आपण. विस्टोन ब्रिज माहिती आहे तुम्हाला, फिजिक्स मध्ये आहे तुम्हाला. विस्टोन मीटर ब्रिज माहिती ना सर्वांना. जॉकी असेल, जॉकी स्लाइड करा तुम्ही. देन गॅलोमीटर शोज द दॅट्स झिरो डिफ्लेक्शन, चेकआउट करा. ठीक आहे, हे सर्व माहिती आहे तुम्हाला. AC असेल, रिओस्टॅट असेल, पोटेन्शियल डिफरन्स. ठीक आहे, विस्टोन मीटर ब्रिज हे इव्हन जसं प्रॅक्टिकल पण आहे तुम्हाला. ठीक आहे, हे नाही विचारणार तुम्हाला, हे काय करायची गरज नाही. हे दिलंय पहा तुम्हाला मी. सेल कॉन्स्टंट इज इक्वल टू दॅट्स K ऑफ Cl इंटू रेजिस्टन्स ऑफ सोल्युशन. ठीक आहे, तर जनरल याचे प्रॉब्लेम डिझाईन होता, पण प्रॅक्टिकल डिझाईन होता. प्रॅक्टिकली म्हणजे कसं की ते KCl ची कंडक्टिव्हिटी देतात आणि सोल्युशनचा रेजिस्टन्स देतात. मग जर का सोल्युशनचा रेजिस्टन्स असेल आणि KCl ची कंडक्टिव्हिटी असेल, if you multiplied both the values we'll get the cell constant. Understood? This is so simple problem. Okay, that's a problem. आणि हे विचारले गेले तर जर का MHT-CET 2021 चे पेपर पाहिले तर तुम्हाला बरेचसे क्वेश्चन सापडतील इथे. MHT-CET 2021 आणि आता पण एक क्वेश्चन येणार आहे. आता उद्या 2 शिफ्ट्स आहे, मॉर्निंग आणि इव्हिनिंग शिफ्ट्स मध्ये तुम्हाला एक क्वेश्चन दिसतील या टाईपचे क्वेश्चन्स की जिथे तुम्हाला कॅल्क्युलेशनचे पार्ट विचारले गेलेत. डिटर्मिनेशन ऑफ कंडक्टिव्हिटी पहा, जो वरचा फॉर्म्युला आहे तोच मॉडिफाय केला इथे खाली. जो आता आपण फॉर्म्युला पाहिला तोच मॉडिफाय झाला आहे, पण वेगवेगळ्या टर्म्स मध्ये. बरोबर. आता इथे तुम्हाला कंडक्टिव्हिटी विचारलेली आहे, सेल कॉन्स्टंट डिवायडेड बाय रेजिस्टन्स. ऍक्च्युली हे जे वेगवेगळे प्रॉब्लेम देतात ना एकच फॉर्म्युला अशा वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, तर दिस इज दॅट्स अ मॉडिफिकेशन ऑफ फॉर्म्युलेशन. इफ यू सबस्टिट्यूट द व्हॅल्यू विल गेट द आन्सर. म्हणजे आउट ऑफ द 3 क्वांटिटीज सेल कॉन्स्टंट, रेजिस्टन्स और कंडक्टिव्हिटी, any 2 quantities are given, third quantity can be calculated. Understood? तर प्लीज हा एक पॉईंट नोट करून घ्या. कॅल्क्युलेशन ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी, तर हा पॉईंट तर मी सांगितलं आपल्याला 1000 K डिवायडेड बाय C. ठीक आहे, हा तर इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. तर प्लीज ज्यांच्या शीट बाकी आहे प्लीज त्यांनी ह्या एक तरी या टाईपचा क्वेश्चन सॉल्व्ह करा. मी तुम्हाला समजेन की युनिट कसे घ्यायचे, व्हॅल्यू कशा तुम्ही ऑर्गनाइज करणार आहे, अँड विल गेट द आन्सर विद इन द 1 मिनिट. हा एक प्रॉब्लेम सॉल्व आहे, हा एक चेक करा आपण. तर दिस इज द प्रॉब्लेम. सॉल्व प्रॉब्लेम चेक करा एकदा. ओके, दॅट्स अ कंडक्टिव्हिटी विचारले इथे. कंडक्टिव्हिटी, सेल कॉन्स्टंट, रेजिस्टन्स इज गिवन. आणि 2021 चे ऑल PYQ सॉल्व करून दिलेत मी, ते एकदा चेक करा ह्या चॅप्टरचे पर्टिक्युलर. आणि वेगवेगळं सेशन आहे माहिती ना तुम्हाला याचं. ह्या चॅप्टरचे 3 पार्ट वेगवेगळे आहेत, तर तिन्ही पार्ट चेकआउट करा. हा स्टार्टिंगचा पार्ट असेल की ज्यामध्ये कंडक्टिव्हिटीचे प्रॉब्लेम्स आहे. ऑल 2021 PYQs. त्यानंतर इलेक्ट्रोकेमिकल सेल्स. तर इलेक्ट्रोकेमिकल सेलमध्ये हे काही करायची गरज नाही. थांबा, आता पुढे टाइप ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सेल, इलेक्ट्रोड. नो,
इलेक्ट्रोलायटिक सेलमध्ये अजून नाही, हा पार्ट नसेल. इलेक्ट्रिकल इंटू केमिकल, हे करा. इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्ट इंटू केमिकल एनर्जी. इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्ट इंटू केमिकल एनर्जी. आणि ॲनोड हा पॉझिटिव्ह असतो आणि कॅथोड हा निगेटिव्ह इलेक्ट्रोड आहे. हां, माहीत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर तुम्हाला माहीत नसेल तर प्लीज हे नोट करून घ्या, कारण हे तुम्हाला विचारतील. पॉझिटिव्ह निगेटिव्ह कन्फ्युजन क्रिएट होतं नंतर, की नंतर पॉझिटिव्ह कोण निगेटिव्ह कोण. आणि त्यानंतर गॅल्व्हॅनिक. गॅल्व्हॅनिकमध्ये पहा, गॅल्व्हॅनिकमध्ये इम्पॉर्टंट पॉईंट हा आहे की स्पॉन्टेनियस केमिकल रिॲक्शन्स आहे, दॅट्स अ केमिकल एनर्जी इज कन्वर्ट इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी. तर हे नोट करा आपण, केमिकल इंटू इलेक्ट्रिकल. आणि त्यामध्ये ॲनोड, ॲनोड हा निगेटिव्ह आहे, कॅथोड हा पॉझिटिव्ह आहे. प्लीज नोट करा आपण हे. हु इज ॲनोड, हु इज कॅथोड, इलेक्ट्रिकल एनर्जी इंटू केमिकल, केमिकल इंटू इलेक्ट्रिकल. दिस इज नोन ॲज अ गॅल्व्हॅनिक सेल और व्होल्टिक सेल. तर तुम्हाला हे फाइंड आउट करता आलं पाहिजे, गॅल्व्हॅनिक कोण आहे, व्होल्टिक कोण आहे. मायकल फॅरडे, इलेक्ट्रोलायटिक सेल नाही, हे काय विचारणार नाही तुम्हाला. ॲनोड, कॅथोड, नो. इलेक्ट्रोलायसिस, ब्रेकिंग डाऊन, आयोनिक कंपाऊंड, मोल्टन सोल्युशन, पॅसेज ऑफ इलेक्ट्रिसिटी. हां, आता एक लक्षात द्या, हे क्वेश्चन अजून यायचे बाकी आहेत. इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl आणि ॲक्वेस NaCl. तर याचे क्वेश्चन्स तुम्हाला येऊ शकतात. इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl अँड ॲक्वेस NaCl. ठीक आहे, तर हे क्वेश्चन कसे असतात ते सांगतो पहा मी आपल्याला. तर त्यामध्ये क्वेश्चन्स कसे असणार आहे की दॅट्स ओके, ॲनोड, ॲनोड ॲट द ॲनोड क्लोरीन गॅस इज लिबरेटेड आणि ॲट द कॅथोड दॅट्स अ फ्यूज सोडियम क्लोराइड इज डिपॉझिटेड. फ्यूज सोडियम क्लोराइड, हा फ्यूज लक्षात ठेवा. इलेक्ट्रोलायसिस ऑफ द दॅट्स अ फ्यूज NaCl, मोल्टन NaCl, मोल्टन NaCl पण म्हणतात, फ्यूज NaCl, मोल्टन NaCl. तर प्लीज लक्षात ठेवा, ॲट द ॲनोड, ॲनोड म्हणजे पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. ओके, क्लोरीन गॅस इज लिबरेटेड अँड ॲट द ॲनोड, ॲट द कॅथोड दॅट इज निगेटिव्ह इलेक्ट्रोड, ओके दॅट्स अ फ्यूज सोडियम क्लोराइड इज डिपॉझिटेड. ठीक आहे, तर याच्यावर क्वेश्चन याचे बाकी आहेत अजून. तर प्लीज फक्त 2-3 पॉईंट करा आपण, म्हणजे हा पूर्ण चॅप्टर तुमचा कव्हर अप होऊन जाईल. त्यानंतर अजून काय असणार आहे, इलेक्ट्रोलायसिस. हां, हे एक नोट करा. इन इलेक्ट्रोलायसिस, इनट, ओके, प्लॅटिनम किंवा ग्राफाइट हे इनट इलेक्ट्रोड आहे. दिस इज इनट इलेक्ट्रोड. तुम्हाला विचारतील विच ऑफ द फॉलोइंग इज द इनट इलेक्ट्रोड. तर इनट इलेक्ट्रोड हा प्लॅटिनम किंवा ग्राफाइट आहे. तर प्लीज नोट करून घ्या आपण, विच ऑफ द फॉलोइंग इज द इनट इलेक्ट्रोड. तर इनट इलेक्ट्रोड म्हणजे कोण, प्लॅटिनम और ग्राफाइट, किंवा प्लॅटिनम और ग्राफाइट इज यूज ॲज अ काय असेल, इनट इलेक्ट्रोड. रिॲक्शन ऑक्युरिंग द सेल, फ्यूज NaCl आहे, रिॲक्शन करायची गरज नाही तुम्हाला. हाफ ऑक्सिडेशन रिडक्शन हे पण काही गरज नाही. त्यानंतर अजून नो, रिडक्शन पोटेन्शियल सोडियम, नो, दिस इज नॉट रिक्वायर्ड फॉर युअर एक्झामिनेशन. नेट सेल रिॲक्शन इज नॉट रिक्वायर्ड. हां, रिझल्ट्स पॉईंट इम्पॉर्टंट आहे. इवन मी हे पॉईंट्स तुम्हाला आत्ता पण डिस्कस केलेत, पुन्हा सांगतो. हे रिझल्ट्स ऑफ इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl. ओके, दिस इज पेली ग्रीन क्लोरीन गॅस, हे पण लक्षात ठेवा. पेली ग्रीन क्लोरीन गॅस रिलीज ॲट ॲनोड, रिलीज ॲट ॲनोड. अँड मोल्टन सिल्वरी व्हाईट, हो हे पण विचारतात कधी कधी, मोल्टन सिल्वरी व्हाईट सोडियम इज फॉर्म ॲट कॅथोड. हे 2 पॉईंट घ्या प्लीज. आणि हे दोन्ही पण क्वेश्चन्स, हे दोन्ही पण MHT-CET 2021 मध्ये भरपूर वेळा क्वेश्चन विचारले गेले. 2021ला नियरली 6 to 7 टाइम्स हे क्वेश्चन आलेले आहे. 6 to 7 शिफ्ट्समध्ये. आतापर्यंत आपल्या थोड्या शिफ्ट रन झाल्यात, नियरली 6 शिफ्ट रन झाल्यात आपल्या. अजून बाकी आहे, अजून PCM बाकी आहे, PCB बाकी आहे, PCM PCB. आणि हा एक पॉईंट नोट करून घ्या, व्हेन मोल्टन आयोनिक कंपाऊंड इज इलेक्ट्रोलाइज, मोल्टन आयोनिक कंपाऊंड इज इलेक्ट्रोलाइज, अ मेटल इज फॉर्म ॲट निगेटिव्ह इलेक्ट्रोड, मेटल फॉर्म ॲट निगेटिव्ह इलेक्ट्रोड, अँड नॉन मेटल
इज ॲट द पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. जो मेटल असतो, मेटल निगेटिव्ह इलेक्ट्रोडकडे आणि नॉन मेटल आहे हा पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे. तर प्लीज नोट करून घ्या आपण हे 2 पॉईंट. आणि हा पण क्वेश्चन विचारला गेला MHT-CET 2021ला. तर पहा किती मायन्यूट पॉईंट विचारतात. त्यामुळे प्लीज आपण टेक्स्टबुक प्रॉपर रीड करा. आणि टेक्स्टबुक रीड करायचं एक टेक्निक आहे, तर प्लीज ते टेक्निक पण समजून घ्या. मिनिंग बिटवीन द लाईन समजलं पाहिजे आपल्याला. जर का हे समजलं तरच तुम्ही हे सॉल्व्ह करू शकता. CBSE NCERT पण असं रीड केलं असतं तुम्ही, यस नीटला तुम्हाला आउट ऑफ स्कोर भेटले असते. कारण ॲक्च्युली नीटचा पेपर यावर्षी पूर्णतः दॅट्स अ टेक्स्टबुक ओरिएंटेड आलता, पूर्ण थेरॉटिकल पेपर आहे. इलेक्ट्रोलायसिस ऑफ ॲक्वेस NaCl, इलेक्ट्रोलायसिस ऑफ द NaCl कॅन बी कॅरिड आउट. ओके ठीक आहे, हे काय याच्यावर क्वेश्चन्स नाही विचारणार तुम्हाला. दिस इज नॉट रिक्वायर्ड, नॉट फॉर युअर एक्झाम, नो. Reduction, no, this is not required. The standard potential for reduction higher than that of sodium implies that the आहे का यामध्ये, that's a reduction, no. Aqueous NaCl, chlorine, no. हे काय गरजेचं नाही, तुम्हाला हे विचारणार नाही. हे लक्ष, ओव्हर व्होल्टेज हे त्यांनी तसं नोट पण केलंय. पहा ऍक्च्युली ओव्हर व्होल्टेज मी मार्क केलं असतं इथे. हा ओव्हर व्होल्टेज आहे ना, पण हे लक्ष द्या, डिस्कशन इज ऑफ विच इज द बियॉन्ड द स्कोप ऑफ द प्रेझेंट बुक. त्यामुळे हे पॉईंट नाही मी देणार तुम्हाला, याच्यावर क्वेश्चन नाही सेट होणार ओव्हर व्होल्टेजचा. दिले त्यांनी, पहा ओव्हर व्होल्टेज ओव्हर पोटेन्शियल, पण सेट नाही होणार क्वेश्चन. इथे क्वेश्चन सेट होणार नाही. हा घ्या चला. हा तर विचारला गेला. रिफायनिंग ऑफ मेटल अँड इलेक्ट्रोप्लेटिंग आर द ऍप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोलायसिस. तर हा क्वेश्चन पण विचारला गेला, प्लीज हे नोट करा. हा क्वेश्चन MHT-CET 2021चा आहे. जेवढे पण पेपर झाले 2021 ऑल पेपर्स, तर ह्या ऑल पेपर्समध्ये हे असे भरपूर क्वेश्चन्स आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधले. तेवढे जरी तुम्ही सॉल्व्ह केले, 2021 इज व्हेरी इम्पॉर्टंट. इफ यू सॉल्व इट विल गेट द मॅक्सिमम स्कोर, आउट ऑफ स्कोर. ओव्हरऑल सेल रिएक्शन, रिझल्ट्स ऑफ द ॲक्वेस NaCl. ॲक्वेस NaCl हा पण पार्ट विचारला गेला. हायड्रोजन गॅस लिबरेटेड ॲट द कॅथोड. ऑब्झर्वेशन, क्लोरीन गॅस इज रिलीज ॲट द ॲनोड. नोट करून घ्या. and then NaOH is formed, sodium hydroxide, okay, that's a solution is formed. Next is the quantitative aspects of the electrolysis. याच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय पहा, ऍक्च्युली हे तुम्हाला मायकल फॅरेडे फर्स्ट लॉ सेकंड लॉ ऑफ इलेक्ट्रोलायसिस असा पॉईंट आहे ऍक्च्युली हा, पण तो इथे थोडा वेगळ्या फॉर्म मध्ये नोट झालाय. ठीक आहे, पण त्यामध्ये सांगेन मी तुम्हाला ऍक्च्युली याच्यावर न्यूमेरिकल येईन तुम्हाला. आणि न्यूमेरिकल असेल, किती करंट विचारतील, किती फॅरेडेज असेल, त्या टाईपचा क्वेश्चन स्पेसिफिक आहे. मी क्वेश्चन सांगतो तुम्हाला, तोच क्वेश्चन करा. व्हॅल्यू चेंज होतील फक्त, रिॲक्शन चेंज होऊ शकतात, पण क्वेश्चनचा पॅटर्न सेमच असेल. ठीक आहे, तर त्यानंतर हा एक झाला. थांबा एक मिनिट, मोड रेशोचा एक फॉर्म्युला सांगतो मी आपला. हा एक घ्या आपण. हो, हा फॉर्म्युला, क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी, करंट इन एम्पियर, टाइम इन सेकंड. क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी इन कूलम्स, क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी इन कूलम्स इज इक्वल टू करंट इन एम्पियर इंटू टाइम इन सेकंड. इव्हन हा फिजिक्स मध्ये पण तुम्हाला ऍज इट इज वापरायचा आहे. हा फॉर्म्युला आहे पहा, मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन ऍक्च्युअली पास, मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन ऍक्च्युअली पास, Q डिवायडेड बाय 96500 कूलम. हा फॉर्म्युला डायरेक्ट विचारला गेलाय MHT-CET 2021 ला, MHT-CET 2021. त्यामुळे आतापर्यंत हा क्वेश्चन विचारला गेला नसेल तर यस, हा क्वेश्चन याचे भरपूर चान्सेस आहे. सेम पॅटर्न. आणि दुसरा एक हा एक नोट करून घ्या आपण, द चार्ज
of 1 mole electron is 96500 coulombs and it is refer as a 1 Faraday. त्यांच्याकडून ते मिस्टेक झालं, आयएफ झालंय, पण ते 1 Faraday. दिस इज 1 Faraday. तर 1 Faraday म्हणजे किती? तर दिस इज अ 1 Faraday. 96500 coulombs. 96500 coulombs is a 1 Faraday, that is a 1 mole of electron. Charge on the 1 mole of electron. तर दिस इज 1 Faraday. तर प्लीज हा एक क्वेश्चन विचारला गेलाय. कॅल्क्युलेशन्स ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट फॉर्म, नाही हे नाही विचारणार तुम्हाला. हा पण इथे लक्ष द्या तुम्हाला. पहा ही रिॲक्शन्स आहे, तर डायरेक्ट इथून क्वेश्चन्स आहे. पहा ही रिॲक्शन आहे, तुम्हाला ही रिॲक्शन गिव्हन आहे. ही रिॲक्शन गिव्हन आहे आणि विचारता किती मोल्स? 2 मोल्स. 2 moles of electrons are required. 2 moles of electrons are required. Reaction given असेल तुम्हाला. मोल रेशो, मोल रेशो नाही विचारणार. ठीक आहे, मोल रेशोचे प्रॉब्लेम न्यूमेरिकल पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळे येतात थोडे. डायरेक्ट रिॲक्शन देतील तुम्हाला, विचारतील की हाऊ मच फॅरेडे, मायकल फॅरेडे असेल किंवा कुलम्स चार्ज विल बी रिक्वायर्ड. नाही हे फॉर्म्युलेशन नका करू. हा फॉर्म्युला करा. हा प्रॉब्लेम इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट प्रॉब्लेम. सॉल्व प्रॉब्लेम आहे, एक लक्ष द्या. हा सॉल्व प्रॉब्लेम आहे, हा सॉल्व प्रॉब्लेमच करा. व्हॅल्यू ॲज इट इज आहे, व्हॅल्यू मध्ये काही चेंज करायचं नाही. हो, नथिंग इज चेंज. एक लक्ष द्या, इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे प्रॉब्लेम ॲज इट इज सेट होतात, कारण ते प्रॅक्टिकल डेटा थ्रू घेतले जातात. त्यात तुम्ही चेंज करू शकत नाहीत. त्यामुळे प्लीज त्यामध्ये काही चेंज करायचे नाही. सेम ॲज इट इज व्हॅल्यू, जशा व्हॅल्यू आहेत तशाच येणार आहे त्या. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचे प्रॉब्लेम स्टुडंटला अवघड त्यासाठीच वाटतात, कारण ते प्रॅक्टिकल डेटावर आधारित असतात. ठीक आहे, ही व्हॅल्यू लक्षात ठेवा, 9.87 ग्रॅम. ओके, प्रॉब्लेम लक्षात ठेवा आपण. हाऊ लॉंग, हा पण घ्या आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट प्रॉब्लेम ऑल्सो. हाऊ लॉंग, हा प्रॉब्लेम सॉल्व प्रॉब्लेम आहे. टाइम, टाइम दोन्ही लक्षात ठेवा, मिनिट आणि सेकंड्स दोन्ही लक्षात ठेवा, मिनिट आणि सेकंड्स. आता हा क्वेश्चन पहा बरं. हा क्वेश्चन तुमचा बोर्डचा क्वेश्चन आहे, माहिती ना सर्वांना. तर हा क्वेश्चन एकदम फेवरेट क्वेश्चन आहे. हो, दिस इज, आणि हा तर भरपूर वेळा विचारला गेलाय. तर मी तर म्हणेन की हा क्वेश्चन आहे, पहा लक्ष द्या. याची लिस्टच बनवतो मी तुम्हाला. MHT-CET 2021, MHT-CET 2020, MHT-CET 2019, MHT-CET 2018, MHT-CET 2017 अप टू राईट ना. ओके, भरपूर वेळा, सो मेनी टाइम्स. आणि हा क्वेश्चन नीट मध्ये पण भरपूर वेळा विचारला गेलाय. नीट एक्झाम असेल, नीट मध्ये पण एक्झाम हा क्वेश्चन 2019 असेल, 2017ला विचारला गेला क्वेश्चन आहे हा. नंतर 15 मध्ये विचारला गेला क्वेश्चन आहे हा. AIPMT मध्ये पण भरपूर वेळा विचारला गेला. एम्स मध्ये विचारला गेलाय, ऑल इंडिया प्री मेडिकल टेस्ट, माहिती ना. एम्स असेल, ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ द मेडिकल सायन्सेस, ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ द, दॅट्स अ प्री मेडिकल टेस्ट. त्यानंतर हा FMC ला पण विचारला. ओके, FMC ला विचारला गेलेला आहे, आर्म फोर्सेस ऑफ मेडिकल कॉलेजेस. त्यानंतर हा क्वेश्चन ओके, दॅट्स अ KVPY ला पण विचारला गेला, किशोर वैज्ञानिक प्रोत्साहन योजना. ठीक आहे, हा क्वेश्चन NDA ला पण विचारला गेलाय, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. तर सो मेनी टाइम्स हा क्वेश्चन विचारला गेलाय, कारण ही कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे ऍक्च्युली. ठीक आहे, प्रॉब्लेम एवढा अवघड नाही हा. ठीक आहे, पण झिंक बद्दल ओके, तर हा क्वेश्चन भरपूर वेळा सेट झालेला क्वेश्चन आहे. तर प्लीज आपण करा प्लीज हा क्वेश्चन. त्याचे मोल्स किती, फॅरेडेज किती, तर लक्ष द्या प्लीज. हा हाऊ मच फॅरेडे, हाऊ मच कुलम्स, 6 मोल्स असेल, 6 फॅरेडेज असेल. ठीक आहे, तर एवढे नोट करून घ्या आपण. हे हा पण प्रॉब्लेम त्याच्या खालीच. तर हा मायकल फॅरेडे सेकंड लॉचा प्रॉब्लेम आहे. हा भरपूर मोठा प्रॉब्लेम दिसतो तुम्हाला, पण याचे आन्सर अतिशय शॉर्ट आहे.
ठीक आहे, हा झाला ना ऍक्च्युली, हा झालाय हा. ठीक आहे, गॅल्व्हॅनिक सेल आहे पहा, हा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह आहे, तो एक चेक करा आपण. गॅल्व्हॅनिक और व्होल्टिक सेल मध्ये तो एक प्रॉब्लेम आहे. त्यानंतर अजून सॉल्ट ब्रिजचा एक प्रॉब्लेम. हा, सॉल्ट ब्रिज एक करा आपण. सॉल्ट ब्रिजचा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकेल. तर सॉल्ट ब्रिज मध्ये काय सर्वात इम्पॉर्टंट, सॉल्ट ब्रिज मध्ये दॅट्स इनर्ट इलेक्ट्रोलाइट आहे. इनर्ट इलेक्ट्रोलाइट हे विचारतील तुम्हाला. सॉल्ट ब्रिज मध्ये काय, सॉल्ट ब्रिज मध्ये इनर्ट इलेक्ट्रोलाइट आहे. ऍसिडिक आहे का बेसिक आहे ते ओके तुम्ही ठरवा आता. ते काय इनर्ट इलेक्ट्रोलाइट आहे. KCl अमोनियम नायट्रेट 5% अगार सोल्युशन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. प्लीज हे लक्षात ठेवा. KCl अमोनियम नायट्रेट अँड 5% अगार सोल्युशन आणि इनर्ट इलेक्ट्रोलाइट सोल्युशन आहे. दिस इज इनर्ट इलेक्ट्रोलाइट. ठीक आहे, सॉल्ट ब्रिजचा क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर आहे सॉल्ट ब्रिज सॅच्युरेटेड सोल्युशन आहे. ते KCl असेल अगार अगार सोल्युशन आहे. हा, सॉल्ट ब्रिज प्रिव्हेंट मिक्सिंग ऑफ द टू सोल्युशन्स आहे. मेंटेन द इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी. हे तुम्हाला करेक्ट इनकरेक्ट मध्ये विचारतील. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट करेक्ट, विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट, अशा फॉर्ममध्ये. फॉर्म्युलेशन और नोटेशन हे काय तुम्हाला विचारणार नाही. दिस इज नॉट रिक्वायर्ड. नोटेशन नाही विचारणार तुम्हाला हे. हा, पण एकदा याच्यामध्ये हा विचारला गेलता की डबल व्हर्टिकल लाईन. हा, म्हणजे मेटल इनर्ट इलेक्ट्रोड आहे डिनोटेड बाय व्हर्टिकल लाईन प्लेस ॲट द एंड ऑफ द फॉर्म्युला. नंतर एक्वेस सोल्युशन आहे सिंगल व्हर्टिकल लाईन. हा, डबल व्हर्टिकल लाईन बद्दल विचारला गेलता एकदा. डबल व्हर्टिकल लाईन. तर डबल व्हर्टिकल लाईन काय रिप्रेझेंट करतं, व्हॉट इज मिनिंग बाय द डबल व्हर्टिकल लाईन. तर दे इंडिकेट दे आर कनेक्टेड बाय सॉल्ट ब्रिज. दे आर कनेक्टेड बाय सॉल्ट ब्रिज. तर हे एकदा विचारलं गेलं डबल व्हर्टिकल लाईन बद्दल. ठीक आहे, ऍक्च्युली हा 16, 17, 18च्या पेपरमध्ये असेल. डबल व्हर्टिकल लाईन्स बिटवीन टू सोल्युशन इंडिकेटेड बाय द सॉल्ट ब्रिज. ठीक आहे, तर हे नोट करून घ्या आपण. त्यानंतर खाली मग हे रिप्रेझेंटेशन नाही विचारणार तुम्हाला कोणी. डायरेक्ट मॅचवर न्यूमेरिकल सेट होऊ शकतो. कॅथोड, ॲनोड, इलेक्ट्रोड्स, हाफ रिॲक्शन्स नाही. हे ऑक्सिडेशन हाफ नो, हे काहीच करायची गरज नाही. ओके, इलेक्ट्रिकल पोटेन्शियल हा फॉर्म्युला कराय का आपण. ई सेल इज इक्वल टू ई ऑक्सिडेशन प्लस ई रिडक्शन. हा विचारला गेला एकदा. पण लक्ष द्या, ॲनोड प्लस कॅथोड आहे, ऑक्सिडेशन आणि रिडक्शन आहे. तर इथे लक्ष द्या, ऑक्सिडेशन प्लस रिडक्शन, ऑक्सिडेशन प्लस रिडक्शन. स्टँडर्ड पोटेन्शियल मध्ये एक सिंगल फॉर्म्युला आहे, तो फक्त करा आपण. आणि स्टँडर्ड पोटेन्शियल साठी काय पाहिजे, कॉन्सन्ट्रेशन 1 मोलर पाहिजे, 1 atm प्रेशर आणि 25 डिग्री सेंटीग्रेड. आणि इट इज रिप्रेझेंटेड बाय द ई नॉट. तर ई नॉट असं नोट करता स्टँडर्ड पोटेन्शियल. आणि हा फॉर्म्युला तर हा आत्ताच नोट केलाय ना, E0 सेल म्हणजे ई नॉट सेल. हे लक्षात ठेवा, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल इज अ अल्जेब्रिक सम ऑफ स्टँडर्ड इलेक्ट्रो पोटेन्शियल.
सर्वात इम्पॉर्टंट फॉर्म्युला की जो तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व्ह करण्यासाठी वापरायचा आहे. सर्वात इम्पॉर्टंट फॉर्म्युला आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला हा आहे E0 सेल इज इक्वल टू, ॲक्च्युली हा थांबा त्याच्या खालचा एक मिनटा मॉडिफाय केला जातो मी तुम्हाला, कारण हा स्टार्टिंगचा आहे ना, जो मॉडिफाय झालाय तो देतो. थांबा. वेन द कन्स्ट्रक्टिंग द टू सेल इलेक्ट्रो पॉझिटिव्ह लोअर पोटेन्शियल ॲनोड हायर पोटेन्शियल शुड बी कॅथोड. तर हा एक पॉईंट नोट करून घ्या बरं आपण. म्हणजे जर का तुम्हाला सेल डिझाईन करायचे असेल तर स्टँडर्ड सेल पोटेन्शियल कॅथोड कोणता घ्यायचा आहे, हायर स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियलचा कॅथोड घ्यायचा आहे, आणि देन लोअर पोटेन्शियलचा काय घ्यायचा आहे, ॲनोड. तर प्लीज हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, तर नोट करून घ्या. हायर पोटेन्शियल असेल, हायर पोटेन्शियल शुड बी कॅथोड, हायर पोटेन्शियल शुड बी कॅथोड अँड लोअर पोटेन्शियल शुड बी ॲनोड. आणि त्यांच्यामधला डिफरन्स आहे, द डिफरन्स इन इलेक्ट्रिकल पोटेन्शियल बिटवीन ॲनोड अँड कॅथोड इज अ सेल पोटेन्शियल, इज अ सेल पोटेन्शियल. हां, जो मॉडिफाय केला फॉर्म्युला आहे पहा, तो इथे वर असेल पोटेन्शियल याच्यामध्ये. एक मिनिट थांबा, नर्स इक्वेशनला गेलं डायरेक्ट. हां, कॅथोड मायनस ॲनोड आहे का हा? हां बरोबर आहे, हाच फॉर्म्युला आहे हा, कॅथोड मायनस ॲनोड. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. कॅथोड मायनस ॲनोड लक्षात ठेवा, कॅथोड मायनस ॲनोड, कॅथोड मायनस ॲनोड, RHS मायनस LHS. RHS म्हणजे कोण, राईट हँड साइड इलेक्ट्रोड, मायनस LHS, RHS मायनस LHS लक्षात ठेवा. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला. तुम्हाला ज्यावेळेस प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला विचारतील आणि तुम्हाला कॅथोड आणि ॲनोडच्या व्हॅल्यूज गिवन असेल तर तुम्ही काय करणार आहे, त्याच्यामध्ये कॅथोड मायनस ॲनोड करणार आहे. इफ यू सबस्ट्रॅक्ट द ॲनोड फ्रॉम द कॅथोड विल गेट द सेल पोटेन्शियल, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. नोट करताय आपण सर्वजण, नोट करून घ्या. नेक्स्ट, ओके, दॅट इज द कॅथोड मायनस ॲनोड, RHS मायनस LHS. ठीक आहे. त्यानंतर नर्स इक्वेशन आहे, डिपेंडन्स ऑफ द सेल पोटेन्शियल ऑन कॉन्सन्ट्रेशन. तर हे लक्षात ठेवा आपण. तर दिस इज द डिपेंडन्स ऑफ द सेल पोटेन्शियल ऑन कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज अ नर्स इक्वेशन. आणि हा फॉर्म्युला, तर डिरेक्ट जो इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला ई सेल इज इक्वल टू E0 सेल. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आणि हा मॉडिफाय पण केला गेलाय पहा. तर एकदा ही पण व्हॅल्यू विचारली गेली तुम्हाला, 2.303 RT ही व्हॅल्यू किती असेल, 2.303 RT बोर्डसाठी पण विचारला गेलाय, माहिती ना तुम्हाला. हा बोर्डमध्ये पण विचारला गेलाय, 2.303 RT डिवायडेड बाय F 0.0592 व्होल्ट नर्स इक्वेशन. आणि हा ॲट द एंड फॉर्म्युला. तर प्लीज हा एक लक्षात ठेवा, दिस इज नर्स इक्वेशन. याची न्यूमेरिकल अतिशय इझी डिझाईन होतात, लक्ष द्या.
इझी इझी म्हणजे व्हॅल्यू एकदम 1 मोलर, हाफ मोलर अशा व्हॅल्यू असतात. ई सेल इज इक्वल टू E0 सेल, दॅट्स ई नॉट सेल, कारण कॉन्सन्ट्रेशन सर्व युनिटी, ऑल कॉन्सन्ट्रेशन इन द युनिटी. कॅल्क्युलेशन ऑफ द सेल पोटेन्शियल, तर सेल पोटेन्शियलचा तुम्हाला विचारतील पाहिजे इफ द एन इज गिव्हन. नाही हे ठीक आहे, जस्ट फॉर्म्युला नोट करा फक्त बस. ओके, थोडा कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे हा, पण जनरली 1 मिनिट, ओके एक दॅट्स विद इन द 1 मिनिट मध्ये क्वेश्चन सॉल्व्ह होत असेल तर हा क्वेश्चन ठेवला जातो. जनरली हा क्वेश्चन बोर्ड पॅटर्न आहे, कारण बोर्ड पॅटर्न मध्ये असे ओके लेंथी लॉंग क्वेश्चन असतात की ज्याच्यामध्ये सो मेनी टर्म्स कॅल्क्युलेशन अँड द सो मेनी स्टेप्स. ठीक आहे, पण फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, नस इक्वेशन. नंतर थर्मोडायनामिक्स ऑफ द गॅल्व्हॅनिक सेल, त्यामध्ये गिब्स आहे. ॲक्च्युली हा पार्ट रिलेटेड आहे, तुमच्या सिलेबसमध्ये नाही हा थर्मोडायनामिक्स ऑफ द गॅल्व्हॅनिक सेलमध्ये. ठीक आहे, गिब्स एनर्जी ऑफ द सेल, सेल रिॲक्शन्स अँड सेल पोटेन्शियल, अमाऊंट ऑफ चार्ज पास, सेल पोटेन्शियल, बरोबर का. NF-E0 सेल, इलेक्ट्रिकल वर्क असेल, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल अँड इक्विलिब्रियम. हा रेफरन्स इलेक्ट्रोडचा एक पार्ट आहे, रेफरन्स इलेक्ट्रोड. हा हे नोट करून घ्या आपण. द इलेक्ट्रोड हॅव्हिंग द पोटेन्शियल, स्टँडर्ड पोटेन्शियल हा 0 पाहिजे, 0. पोटेन्शियल ऑफ दिस, हा हे घ्या, द पोटेन्शियल ऑफ इलेक्ट्रोड इज टेकन ॲज अ 0 इज नोन ॲज अ स्टँडर्ड इलेक्ट्रोड पोटेन्शियल, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. हे लक्षात द्या, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड पोटेन्शियल किती असतं, 0, टेकन ॲज अ 0. स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड काय असणार आहे, त्याचं पोटेन्शियल 0 असणार आहे. आणि सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोड आहे, तर सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोड कोणकोणते, तर सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोडचे एक्झाम्पल घ्या. कॅलोमेल, जस्ट नाव नोट आहे इथे, कॅलोमेल. हा कॅलोमेल हा सेकंडरी आहे आणि SHE हा प्रायमरी आहे. मी पुन्हा सांगतोय, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड हा प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड आहे. कॅलोमेल, कॅलोमेल हा सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोड आहे. दिस इज एक्झाम्पल कॅलोमेल. सिल्वर इलेक्ट्रोड, ओके क्लोराइड. अँड द ग्लास इलेक्ट्रोड, हा घ्या आपण ग्लास इलेक्ट्रोड. याच्यावर क्वेश्चन येऊ शकतात तुम्हाला. ग्लास इलेक्ट्रोड, कॅलोमेल इलेक्ट्रोड, सिल्वर क्लोराइड इलेक्ट्रोड,
हे सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोड आहे आणि प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोडचं एकच एक्झाम्पल आहे SHE, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. इथे नोट केलंय पहा, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. आणि ओके, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडसाठी काय करायचंय, कॉन्सन्ट्रेशन किती पाहिजे, 1 मोलर. कॉन्सन्ट्रेशन 1 मोलर आणि प्रेशर किती पाहिजे, 1 ATM. प्रेशर किती पाहिजे, 1 ATM. हे लक्षात ठेवा, कॉन्सन्ट्रेशन 1 मोलर, प्रेशर 1 ATM. हे विचारतात तुम्हाला एक्झाम मध्ये. SHE साठी प्रेशर किती पाहिजे, 1 ATM, कॉन्सन्ट्रेशन 1 मोलर. दॅट्स वाय द स्टँडर्ड स्टेट कंडिशन ना. इथे पण नोट केलंय पहा, H+ आयन 1 मोलर. आणि इथे काय, दॅट्स अ प्युअर अँड ड्राय हायड्रोजन गॅस, किती, 1 ATM. तर प्लीज हा पॉइंट नोट करा तिथे. नंतर फॉर्म्युलेशन एक लक्षात ठेवा, विचारतील तुम्हाला ओळखण्यासाठी. व्हॉट इज द करेक्ट फॉर्म्युलेशन ऑफ स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडचं करेक्ट रिप्रेझेंटेशन काय. रिॲक्शन विचारणार नाही तुम्हाला, कारण रिॲक्शन माहिती इझी. ही व्हॅल्यू एक घ्या, E0 हायड्रोजन गॅस, किती व्हॅल्यू येते, 0.00 व्होल्ट. ऍप्लिकेशन मध्ये इट इज अ प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड. प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड. याचे लिमिटेशन्स आणि ड्रॉबॅक्स एकदा चेक करून जा आपण. इथे खाली पहा, डिफिकल्टीज. इट इज डिफिकल्ट टू ऑब्टेन द प्युअर अँड ड्राय हायड्रोजन गॅस. तुम्ही विचारतील विच ऑफ द फॉलोइंग इज दॅट्स अ डिफिकल्टी फॉर सेटिंग द SHE. विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट, दॅट्स अ डिफिकल्टीज इन सेटिंग द SHE. तर हे काही पॉइंट्स नोट करतील, तर त्यापैकी तुम्हाला करेक्ट ओळखायला विचारतील. विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट पॉइंट. जस्ट एकदा रीड करा. नंतर स्टँडर्ड दॅट्स इलेक्ट्रोड पोटेन्शियल आहे, हायड्रोजन इलेक्ट्रोड पोटेन्शियल आहे, हायड्रोजन गॅस इलेक्ट्रोड. गॅल्व्हॅनिक सेल प्रायमरी व्होल्टिक सेल मध्ये. हा, आता हे प्रायमरी सेकंडरी व्होल्टिक सेल स्टार्ट होतात पाहिजे पुढे. सेकंडरी व्होल्टिक सेल. आपण हे लक्षात ठेवा इथे, की ज्या प्रायमरी व्होल्टिक सेल असतात, काय सांगतोय पहा मी तुम्हाला, प्रायमरी व्होल्टिक सेल कॅनॉट बी रिचार्ज. ड्राय सेल इज अ एक्झाम्पल. मी याबद्दल सांगतोय आपला, प्रायमरी व्होल्टिक सेल कॅनॉट बी रिचार्ज. And the cell reaction cannot be reverse. And this cell cannot be recharged. कोणत्या, प्रायमरी व्होल्टिक सेल. पण सेकंडरी व्होल्टिक सेल आहे, तर रिॲक्शन कॅन बी रिव्हर्स. रिचार्ज करू शकता तुम्ही. दिस इज रिचार्जिंग ऑफ सेल. म्हणजे तुम्हाला विचारतील विच ऑफ द फॉलोइंग इज अ रिचार्जिंग सेल. रिचार्जिंग सेल म्हणजे कोणत्या, दिस सेल कॅन बी रिचार्ज, नोन ॲज अ सेकंडरी व्होल्टिक सेल. तर सेकंडरी व्होल्टिक सेल हे कॅन बी रिचार्ज आहे. प्रायमरी व्होल्टिक सेल कॅनॉट बी रिचार्ज. आणि त्याचं एक्झाम्पल पण घ्या. प्रायमरीचं ड्राय सेल एक्झाम्पल आहे ना, प्रायमरीचं ड्राय सेल. सेकंडरीचं एक्झाम्पल घ्या. सेकंडरी लीड स्टोरेज बॅटरी. डिटेल स्टडी रिलेटेड आहे, पण एक्झाम्पल रिलेटेड नाही इथे. मर्क्युरी सेल, निकेल कॅडमियम सेल. तर प्लीज हे पॉइंट नोट करा. विच ऑफ द फॉलोइंग इज अ सेकंडरी ड्राय सेल. तर सेकंडरी ड्राय सेल कोण, लीड स्टोरेज बॅटरी, मर्क्युरी सेल अँड निकेल कॅडमियम सेल.
एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे, प्लीज एक्झाम्पल करा आपण. याच्यावर क्वेश्चन्स तुमच्या कमिंग एक्झामवर असेल. बाकीचा हा पार्ट रिलेटेड आहे, माहिती ना सर्वांना. हे नंतर कोणी लिस्ट स्टोरेज बॅटरी, पण ती काय ओके कोणत्या टाईपचं आहे हे पार्ट रिलेटेड नाही आहे. निकेल कॅडमियम आहे, तो रिलेटेड नाही. आता निकेल कॅडमियममध्ये काय करायचं आहे पहा. मी निकेल कॅडमियमबद्दल सांगेन. निकेल कॅडमियम ही सेकंडरी ड्राय सेल आहे. याचा अर्थ ही सेल कॅन बी रिचार्ज आहे, हे तुम्हाला विचारतील एक्झाममध्ये. आणि हा जो निकॅड आहे, निकॅड सेलमध्ये ओके हा ॲनोड हा कॅडमियम आहे आणि कॅथोड हा निकेल ऑक्साईड आहे, हे लक्षात ठेवा. आणि ज्यासाठी इलेक्ट्रोलाइट आहे हे बेसिक आहे. या 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला. हु इज द ॲनोड, हु इज द कॅथोड, व्हॉट इज द इलेक्ट्रोलाइट. क्वेश्चन ह्या 3 लेवललाच असेल. हु इज द ॲनोड, हु इज द कॅथोड अँड व्हॉट इज द इलेक्ट्रोलाइट सोल्युशन. इट मे बी ॲसिडिक, बेसिक, कोणत्या टाईपमध्ये. आणि सेलचा टाईप काय, प्रायमरी आहे का सेकंडरी आहे. प्रायमरी असेल तर कॅन बी रिचार्ज. सेकंडरी ओके दॅट्स प्रायमरी असेल तर कॅनॉट बी रिचार्ज. सेकंडरी असेल तर कॅन बी रिचार्ज. ओके, तर हे लक्षात ठेवा आपण. त्याच्यानंतर ही रिॲक्शन, पण ॲक्च्युअली रिॲक्शन्स ना फक्त ही फायनल रिॲक्शन लक्षात ठेवा. फायनल ओव्हरऑल हीच फक्त लक्षात ठेवा, त्याच्या अगोदरच्या गरजेच्या नाहीत. अजून कोणता पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, व्होल्टेज 1.4 ते लक्षात ठेवा. आणि ती सेल लॉंगर लाईफ आहे दॅन अदर ड्राय सेल. का, तर त्याचं रिझन काय, बिकॉज ऑफ द इलेक्ट्रोलाइट ॲडर्स टू द सर्फेस ऑफ द दॅट्स इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन. आणि त्यामध्ये वॉचेस आहे पहा, 1 मिनिट. इट इज यूज इन द इलेक्ट्रॉनिक वॉचेस, कॅल्क्युलेटर, ठीक आहे, फोटोग्राफिक इक्विपमेंट. इम्पॉर्टंट पार्ट आहे, लॉंगर लाईफ आहे, 1.4 व्होल्टेज आहे. बस एवढंच लक्षात ठेवा. मर्क्युरी बॅटरीमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, तर सेकंडरी ड्राय सेल आहे आणि त्यामध्ये झिंक ॲनोड आहे, अमलगमेटेड आहे. कॅथोड कोण आहे, दॅट्स अ पेस्ट ऑफ मर्क्युरी अँड कार्बन आहे. आणि इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन हा अल्कलाइन अँड मेड अप ऑफ द KOH अँड झिंक ऑक्साईड आहे. मर्क्युरी ड्राय सेलमध्ये लक्षात ठेवायचं आहे, हु इज द कॅथोड, हु इज द ॲनोड अँड व्हॉट इज द इलेक्ट्रोलाइट. ठीक आहे, इलेक्ट्रोलाइट काय आहे, अल्कलाइन इलेक्ट्रोलाइट आहे. आणि ही ओव्हरऑल रिॲक्शन, बस एवढं लक्षात ठेवा. स्टार्टिंगच्या रिॲक्शन गरजेच्या नाही तुम्हाला, फक्त ओव्हरऑल रिॲक्शन तुम्हाला ओळखता आली पाहिजे, रिॲक्शन आयडेंटिफाय करता आली पाहिजे. यानंतर द मर्क्युरी ड्राय सेल प्रोव्हाइड द मोर. हे नोट करून घ्या. द मर्क्युरी ड्राय सेल और मर्क्युरी बॅटरी प्रोव्हाइड द मोर कॉन्स्टंट व्होल्टेज. व्होल्टेज लक्षात ठेवा 1.3. इट इज अ लॉंगर लाईफ दॅन द ड्राय सेल, लॉंगर लाईफ दॅन द ड्राय सेल. आणि इट इज यूज इन द पीस मेकर, हे लक्षात ठेवा. ओके, हिअरिंग ॲड्स हे इम्पॉर्टंट आहे. हिअरिंग ॲड्स किंवा इलेक्ट्रॉनिक वॉचेस, पण ॲक्च्युली हे इम्पॉर्टंट आहे. हिअरिंग ॲड्स आणि दॅट्स अ पेस मेकर. मर्क्युरी ड्राय सेल, निकॅड नाही ना, निकॅड वेगळा यूज आहे, मर्क्युरी वेगळा यूज आहे. H2O2 फ्युएल सेल असा वेगवेगळे यूज आहे. हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल आहे. तर हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेलमध्ये हायड्रोजन गॅस हे ऑक्सिजन ऑक्सिडायझिंग एजंट आहे, हे नोट करा. ऑक्सिजन गॅस इज अन ऑक्सिडायझिंग एजंट. आणि द एनर्जी ऑफ दॅट्स द कंबशन ऑफ द हायड्रोजन इज कन्व्हर्ट इन टू द इलेक्ट्रिकल एनर्जी. पण ऑक्सिजन हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे, हे लक्षात घ्या. त्याचा बाय प्रोडक्ट काय, वॉटर आहे, अल्ट्रा प्युअर वॉटर. H2O2 फ्युएल सेल. हु इज द ॲनोड, ॲनोड कोण आहे, कॅथोड कोण आहे हे डिफाईन करा. पोरस कार्बन रॉड आहे, नंतर प्लॅटिनम मेटल आहे, ॲक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट आहे. KOH हे इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन आहे, हॉट ॲक्वेस सोल्युशन आहे. आणि देन बस एवढाच पॉईंट आहे. तेवढं तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. त्यानंतर हायड्रोजन गॅस कंटिन्युअसली बबल नाही, हे नाही. रिॲक्शन्स डायरेक्ट फायनल रिॲक्शन लक्षात ठेवायची तुम्हाला. नेट रिॲक्शन बस एवढी. तर दिस इज द नेट रिॲक्शन.
सोपी पहा, टॉईस H2 प्लस O2 क्यू, ओके, 2 गिव्ह द टॉईस H2. ऑक्सिजन हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे यामध्ये, आणि त्याचं पोटेन्शियल एक लक्षात ठेवा, व्हॅल्यू किती, 1.23 व्होल्टेज, 1.23, 1.4, 1.35, अशा 3 व्हॅल्यूज आहे, लक्षात ठेवा त्या. ॲडव्हान्टेज ऑफ द फ्युएल सेल, continuous supply, this is a continuously supply the electricity, it is non polluting, advantages है, and it has the efficiency 70%, efficiency 70% है, about 70%. ड्रॉबॅक्स मध्ये, it is hydrogen gas is hazardous and it is very difficult to handle and the cost of hydrogen is very high. Fuel cell कुठं वापरता पहा, fuel cell are used in the cell phones, laptop computers, आणि हे लक्षात ठेवा, डीएमएफसी म्हणजे काय, डायरेक्ट मिथेनॉल फ्युएल सेल, डीएमएफसी. ॲप्लिकेशन्स ऑफ फ्युएल सेल, ॲप्लिकेशन ऑफ फ्युएल सेलमध्ये ॲटोमोबाईलमध्ये माहिती ना सर्वांना, जे इलेक्ट्रिकल व्हेकल असतात आता नवीन येतील ते, तर त्यांच्यामध्ये फ्युएल सेल वापरणार आहे ॲटोमोबाईल, ओके, ॲटोमोबाईल्समध्ये. इलेक्ट्रिकल पॉवर इन द स्पेस प्रोग्राम, इलेक्ट्रिकल पॉवर इन द स्पेस प्रोग्राम, स्पेस शटलमध्ये, स्पेसक्राफ्टमध्ये, स्पेसक्राफ्ट. आणि याचा जो बाय प्रोडक्ट आहे पहा, याचा जो बाय प्रोडक्ट असणार तो वॉटर आहे, वेपर्स, ओके, दॅन टू फॉर्म द प्युअर वॉटर विच इज यूज फॉर द ड्रिंकिंग बाय ॲस्ट्रॉनॉट, ड्रिंकिंग बाय ॲस्ट्रॉनॉट. म्हणजे याचा जो बाय प्रोडक्ट आहे, हा बाय प्रोडक्ट वॉटर आहे, प्युअर वॉटर, and it is used for the drinking by the astronaut. Then in future fuel cell can be possible power generation in hospital, hotels and homes. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज, आता इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय, तर ती ऍक्च्युअली सिरीज आहे. हे लक्षात द्या, त्यामध्ये ऑक्सिडायझिंग एजंट आहे लेफ्ट साइडला आहे आणि रिड्युसिंग एजंट आहे ऑन राईट साइड ऑफ द हाफ रिएक्शन्स. म्हणजे टॉप टू बॉटम असेल, टॉप टू बॉटम, बॉटम टू टॉप, ओके, हु इज इन्क्रीजेस, ओके, व्हॉट इज व्हॅल्यू डिक्रीजेस, हे तुम्हाला विचारतील. आणि ही सर्व अकॉर्डिंग टू काय, अकॉर्डिंग टू स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोपोटेन्शियल आहे, हायड्रोजन इलेक्ट्रोड. हा, हे नोट करून घ्या आपण. लेफ्ट साइड असेल, लेफ्ट साइडला एक तर कटायन ऑफ मेटल असेल और नॉन मेटॅलिक मॉलिक्युल्स ऑक्सिडंट, आणि राईट साइडला कोण असेल, रिडक्टंट. ते कोण असेल, एक तर अनायन असेल, दॅट्स अ फ्री मेटल असतील, किंवा अनायन ऑफ नॉन मेटल्स. तर हे तुम्हाला विचारतील की लेफ्ट साइड, राईट साइड, ऑक्सिडंट, रिडक्टंट. हा, ऍप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये ठीक आहे, याच्यामध्ये काय विचार, तुम्हाला डायरेक्ट व्हॅल्यू विचारतील की हां ॲक्च्युअली स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग रिड्युसिंग, हा पॉईंट घ्या आपण. स्ट्रेंथ ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम. स्ट्रेंथ ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम.
रिलेटिव्ह स्ट्रेंथ ऑफ रिड्युसिंग एजंट. हा पॉइंट घ्या डिरेक्टली नोट करून. द स्ट्रेंथ ऑफ रिड्युसिंग एजंट्स increases फ्रॉम टॉप टू बॉटम as E0 value or E0 value decreases. आणि हा क्वेश्चन घ्या, स्ट्रॉंगेस्ट अँड विकेस्ट रिड्युसिंग एजंट्स आयडेंटिफाय करायला. मी सांगतो आपल्याला कोण येतो. स्पॉन्टॅनिटी ऑफ रेडॉक्स रिएक्शन. स्टँडर्ड सेल पोटेन्शियल व्हॅल्यू पॉझिटिव्ह असेल, इट इज स्पॉन्टॅनियस. नसेल तर नॉन स्पॉन्टॅनियस. तुम्हाला आठवतंय का याच्यावर नीट मध्ये पण क्वेश्चन होता. Okay, EMF is a positive. Cell reaction is spontaneous. विचारला हा क्वेश्चन. हा क्वेश्चन MHT-CET 2021 ला विचारला गेला आहे. 2021. EMF पॉझिटिव्ह असेल तर सेल रिएक्शन काय असतात, स्पॉन्टॅनियस. हा पॉइंट एक नोट करून घ्या. Oxidizing agent can oxidize any reducing agent that appears below and cannot oxidize the reducing agent appearing above it. स्टेटमेंट लॉंग आहे थोडं, पण इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि भरपूर ओके याचं दॅट्स ह्यूज मिनिंग आहे. इव्हन हे स्टेटमेंट वापरून एक नीटचा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केला असेल 2022 मध्ये, की अशा 4 रिएक्शन गिव्हन होत्या, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट करेक्ट, आणि त्यांच्या इज रोच्या व्हॅल्यूज. A reducing agent, हे स्टेटमेंट ॲज इट इज घ्या. A reducing agent can reduce the oxidizing agent located above it and in the electrochemical series. की जे रिड्युसिंग एजंट असतात ते रिड्यूस करतात ऑक्सिडायझिंग एजंटला, पण ते त्यांच्या अबाव पाहिजे EMF सिरीज मध्ये. हे लक्षात द्या. त्यामध्ये प्रोटॉन एक्सचेंज मेम्ब्रेन PM फ्युएल सेल. तर दिस इज अ प्लास्टिक मटेरियल, दॅट्स अ प्लास्टिक मेम्ब्रेन. फ्युएल सेल फॉर पॉवर इलेक्ट्रिक व्हेकल. फ्युएल सेल्स फॉर पॉवर इलेक्ट्रिक व्हेकल्स. and this is a proton conducting plastic material. ठीक आहे, पहा आता हा टेबल दिलेला आहे. या टेबल मध्ये हा सर्वात स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट आहे. स्ट्रॉंगेस्ट फ्लोरीन, स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट. लेफ्ट साइड मध्ये स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट दिसेल तुम्हाला. आणि हे काय असेल, रिड्युसिंग एजंट. रिड्युसिंग एजंट नोट करा. आपण त्याची व्हॅल्यू लक्षात ठेवायची गरज नाही तुम्हाला, पण लक्षात राहायचं चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे. हा, इथे हा चॅप्टर संपतो. तुम्हाला एक्झरसाइजचे क्वेश्चन पाहिजे असेल तर नोट करून घ्या. एक्झरसाइजचे क्वेश्चन हे पहा, सॉल्व्ह करून दिलेत मी इथे. ऑन डायल्युटिंग द सोल्युशन ऑफ एन इलेक्ट्रोलाइट बोथ मोलर कंडक्टिव्हिटी अँड द के इन्क्रीजेस. युनिट दिलंय पहा 1 सायमन मीटर स्क्वेअर. हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. मी सांगितलं तुम्हाला टेक्स्टबुकचे क्वेश्चन करा, क्वेश्चन बँक करा, बऱ्यापैकी क्वेश्चन सापडतील तुम्हाला. जे क्रॉस केले रेडनं ते डिलेटेड आहे. ठीक आहे, चालेल. झालं आता.
आता फिजिकलचा फक्त एकच चॅप्टर बाकी, केमिकल कायनेटिक्स. बस एवढा हा एकच बाकी, केमिकल कायनेटिक्स. चालेल, मग अभ्यास करताय आज आपण. हा उद्याच्या सेशनला कंटिन्यू करू आपण. उद्या तुम्हाला पेपरचं ॲनालिसिस पण देईन मी. ठीक आहे, उद्याच्या पेपरचं. आणि देन मीन व्हाईल तुम्हाला हे चॅप्टर पण कंटिन्यू करून देईन. आता फक्त 3च चॅप्टर आहेत ना आता. प्लीज सांगा बरं मला. आता हार्डली 3च चॅप्टर बाकी असेल लाईन टू लाईन सिरीजमध्ये. कोणते ब्लॉक का? ब्लॉक, हां पी ब्लॉक का? एलिमेंट्स ऑफ ग्रुप 17, ओके 16, 17, 18. चालेल, उद्या घेऊ आपण याला. ॲक्च्युली फक्त डिटेक्ट करून द्यायचं राहिला. पण एक लक्ष द्या ना, तुम्ही 2021चा चेक करा ना एकदा. 2021 हो, बाकीचे उद्या मी कंप्लीट करून देतो तुम्हाला. कोणते? केमिकल कायनेटिक्स. केमिकल कायनेटिक्समध्ये इम्पॉर्टंट फर्स्ट ऑर्डर, झिरो ऑर्डरच्या रिॲक्शन्स आहे. ठीक आहे, त्यांचे एक्सप्रेशन्स. सुडो फर्स्ट ऑर्डर एक करा, सुडो फर्स्ट ऑर्डर. हां, मी काय काय सांगतोय पहा, नोट करून घ्या आपण. तर तुम्ही काय करा, त्यामध्ये दॅट्स रेट एक्सप्रेशन, एक इन्स्टंटेनियस रेट एक्सप्रेशन. टाइम चेंज करू का? ॲक्च्युली टाइम नाही बाळांनो, मॉर्निंगचा टाइम नाही तुम्हाला देऊ शकत मी. मॉर्निंग नाही, आफ्टरनून नाही. हां, तर एक लक्ष द्या पहा, काय काय करायचं तुम्ही. झिरो ऑर्डर करायचंय, फर्स्ट ऑर्डर करायचंय, हाफ लाईफ करायचं दोघांचं. ज्यांचा उद्या पेपर आहे त्यांना सांगतो मी, हाफ लाईफ करा, फर्स्ट ऑर्डर करा, झिरो ऑर्डर करा केमिकल कायनेटिक्समध्ये. त्याच्यानंतर सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन एक करा. सुडो फर्स्ट ऑर्डर. हो, एक्झाम्पल करा. सुडो फर्स्ट ऑर्डर एक्झाम्पल. त्यानंतर ऑर्डर फाइंड आउट करायची क्वेश्चन घ्या. त्यानंतर रेटचे क्वेश्चन घ्या. रेट, ऑर्डर आणि मॉलिक्युल. ओके, ऑर्डर ठीक आहे, हे नाही विचारणार तुम्हाला, पण ॲटलिस्ट यू शुड नो दिस वन. युनिट घ्या, युनिट. ओके, फर्स्ट ऑर्डर आणि ओके झिरो ऑर्डर. फर्स्ट ऑर्डर, झिरो ऑर्डरचं युनिट, त्यांचं एक्सप्रेशन, न्यूमेरिकल. एक्झाम्पल पण घ्या, फर्स्ट ऑर्डर, झिरो ऑर्डरचं. अजून क्वेश्चन बाकी आहे त्याचे. ओके, लाईव्ह सेशन चेक करा ना एकदा. 2021 सॉल्व्ह करून दिलंय ना मी. तिथे तुम्हाला याचा टेबलच बनवून दिलेला आहे मी. झिरो ऑर्डर, फर्स्ट ऑर्डरचे एक्झाम्पल, त्यांचं युनिट, हाफ लाईफचा फॉर्म्युला. सुडो फर्स्ट ऑर्डरचं सांगितलं मी तुम्हाला. त्यानंतर ओके, ग्लुकोज, इन्व्हर्जन ऑफ द सुक्रोज, ही सुक्रोजची रिॲक्शन. ठीक आहे, लक्ष द्या. ही सुडो फर्स्ट ऑर्डर आहे का नाही? येस, इट इज सुडो फर्स्ट ऑर्डर. सॉल्वंट एक्सेस असतं त्यामध्ये. बस एवढंच पार्ट आहे. आणि देन क्वेश्चन करा. एक्झरसाइजचे काही क्वेश्चन असतील ते पहा एकदा. कॅटलिस्टचा एक पार्ट आहे. कॅटलिस्ट काय करतं? ॲक्टिवेशन एनर्जी कमी करते, लक्षात ठेवा. कॅटलिस्ट इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन बाय लोअरिंग द ॲक्टिवेशन एनर्जी अँड रिॲक्शन बिकम फास्ट. बस एवढंच पॉईंट आहे हा. लहान चॅप्टर आहे ॲक्च्युली हा. ठीक आहे, करशाल का सॉल्व मग हा क्वेश्चन? केमिकल कायनेटिक्स सोपा आहे हा, इझी आहे.
ओके चालेल, मी थांबेन आज इथे. अभ्यास करा तर सर्वांनी. आज मी बराचसा पार्ट कव्हरअप केलाय, मोठमोठे चॅप्टर तुमचे कंप्लीट केलेत, तर प्लीज ते एक चेक करा तुम्ही. ठीक आहे. हो. आणि दुसरी गोष्ट ऑर्गॅनिक एक करा. ऑर्गॅनिक मध्ये काय करा पहा, अल्डॉल कंडेन्सेशन, कॅनिझोरोथ रिॲक्शन आहे, नेम रिॲक्शन करा. स्टीफन असेल, कॅनिझोरोथ असेल, त्यानंतर ओके फ्लिंकिंस्टीन तर विचारता, सॉल्ट्स फ्लिंकिंस्टीन, वर्ड्स फिटिक असेल, नंतर इटार्ड रिॲक्शन असेल, कोल्बे रिॲक्शन, त्यानंतर क्युमिनच्या केमेनोफोरच्या रिॲक्शन्स करा. डिबालिएच असेल, रिएजंट्स करा आपण, केमेनोफोर, डिबालिएच, स्टॅनस क्लोराइड असेल, मेंडिस रिडक्शन करा, हेन्झेबर्ग रिएजंट, ओके, लुकास रिजन टेस्ट, हायड्रोफार्म टेस्ट, कॉपर फिलिंग सोल्युशन टेस्ट, चिप्स रिजन टेस्ट. हा, हे सर्व करा आपण ऑर्गॅनिक मध्ये. नंतर ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी, असिमेट्रिक कार्बन ॲटम, नंतर लॅक्टिक ऍसिड करा, फॉर्मिक ऍसिड. ठीक आहे. त्याच्यानंतर व्हिनेगार, बायोमॉलिक्युल्स करा, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, अमिनो ऍसिड, ग्लोब्युलर, फायबर्स, प्रोटीन्स, ऍसिडिक, बेसिक, न्यूट्रल, अमिनो ऍसिड्स, न्यूक्लिक ऍसिड्स एक करा आपण. हो. पॉलिमरचा ओके क्वेश्चन असेल, पॉलिमर एक क्वेश्चन करा. पॉलिमरमध्ये सिंथेटिक पॉलिमर्समध्ये दॅट्स अ होमोपॉलिमर, कोपॉलिमर, नंतर थर्मोसेटिंग, थर्मोप्लॅस्टिक, त्याच्यानंतर दॅट्स ओके पॉलिस्टर, पॉलिअमाइडमध्ये नायलॉन 6, नायलॉन 66 असेल, नायलॉन 26 बायोडिग्रेडेबल, त्यानंतर PHBV, त्यांचे मोनोमर, त्यांचे युजेस करा. शेवटचा टेबल एक करा पॉलिमरमधला. ग्रीन केमिस्ट्री, नॅनो केमिस्ट्रीचे प्रिन्सिपल करा, ॲटम इकॉनॉमी करा. ZWT म्हणजे झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. मी पुन्हा एकदा सांगतोय, ZWT झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. लक्षात ठेवा हा लॉंग फॉर्म. त्यानंतर काय, सिल्वर नॅनो पार्टिकल वॉटर प्युरिफिकेशनसाठी. त्यानंतर झिंक ऑक्साईड प्लस टायटॅनियम ऑक्साईड, ओके, फोटो कॅटॅलिसिस, और इट इज यूज फॉर द दॅट्स टाल्कम पावडरमध्ये, माहिती ना, सनस्क्रीन लोशनमध्ये. ते एक नोट करा आपण. ठीक आहे. नंतर दॅट्स ग्रीन केमिस्ट्री आहे, एकदा रीड करून जा आपण, जस्ट ओव्हरलुक करा. अजून काय करायचं, ऑर्गॅनिकमध्ये नेम रिॲक्शन्स करायच्या तुम्हाला मी सांगितलं आता. इनऑर्गॅनिकमध्ये पर्टिक्युलर काय करायचंय तुम्हाला, की त्याच्यामध्ये हॅबिडॅशनचा पार्ट चांगला करा. हॅबिडॅशनचे क्वेश्चन दिसतील तुम्हाला उद्या. हॅबिडॅशन, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स, ॲलोट्रॉपी एकदा चेक करा. ॲलोट्रॉपी, हायड्रोजन बॉन्डिंग, HF हा लिक्विड आहे, बाकी सर्व गॅसेस आहे. वाय? बिकॉज ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग. स्टॅबिलिटी, HF, त्यानंतर बॉन्ड डिसोसिएशन, एन्थॅल्पीचे क्वेश्चन्स. ते इंटर हॅलोजन कंपाऊंड्स, कारण अजूनपर्यंत इंटर हॅलोजनचे क्वेश्चन नाही. इंटर हॅलोजन कंपाऊंड, हॅबिडॅशन, ज्योमेट्री, लोन पेअर करा. इंटर हॅलोजन कंपाऊंड लोन पेअर किती आहे. ठीक आहे. हा सर्व पार्ट. त्यानंतर अजून काय असेल, ट्रान्झिशन मध्ये पर्टिक्युलर इम्पॉर्टंट कॅटलिस्टचा पार्ट आहे. फेरस, नॉन फेरस अलॉईज आहे, तो पार्ट एक करा आपण. त्याच्यानंतर कलर असेल, मॅग्नेटिक मुवमेंट असेल, नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन, ऑक्सिडेशन स्टेट्स, तो एक पार्ट करायचा आपल्याला. लॅन्थनाइड कॉन्ट्रॅक्शन, तो एक करा. त्याच्यानंतर लॅन्थनाइड सिरीज, ॲक्टिनाइड सिरीज पार्ट करून जा. ॲटलिस्ट यू शुड रिमेंबर द एलिमेंट्स. नंतर फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज, ऑक्सिडेशन स्टेट, Mn हॅज अ हायस्ट ऑक्सिजन स्टेट, +7, KMnO4 कंपाऊंड लक्षात ठेवा. अँड झिंक इज नॉट अ ट्रान्झिशन मेटल, माहिती ना, तर ते एक लक्षात ठेवा. जस्ट प्रॉपर रिडिंग एक लक्ष द्या. तुम्ही जर का सर्व लेक्चर प्रॉपर अटेंड केले असेल 2021 PYQ सिरीज, तर तुम्हाला पेपर एकदम सोपा जाईल. स्टार्टिंग मध्ये जो सॉलिड स्टेटचा चॅप्टर आहे त्यामध्ये काय करा, डिफेक्टचा पार्ट करा. डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे, नंबर ऑफ ॲटम्स, कोऑर्डिनेशन नंबर, लॅटिस पॉइंट एक करा. लॅटिस पॉइंट्स, सिंपल क्युबिक मध्ये लॅटिस पॉइंट 8 असतात, बॉडी सेंटरमध्ये 9 असतात आणि FCC मध्ये 14 असतात. तर प्लीज हे लक्षात ठेवा. लॅटिस पॉइंट असेल, नंतर कोऑर्डिनेशन नंबर, नंबर ऑफ ॲटम्स, त्यानंतर पॅकिंग इफिशियन्सीची व्हॅल्यू लक्षात ठेवा 52, 68, 74. आणि हे पण नंबर लक्षात ठेवा. व्हॉइड म्हणजे एम्प्टी स्पेस, दॅट्स 47, 32, 26. हे नंबर अतिशय इम्पॉर्टंट आहे. नंतर रेडियस आणि एज लेंथ यांच्यामध्ये रिलेशन,
ते एक लक्षात ठेवा आपण. बस एवढाच पार्ट आहे, बाकीचा रिलेटेड आहे. गेट यू माय पॉईंट. सोल्युशन कॉलिगेटिव्ह मध्ये इम्पॉर्टंट पार्ट काय त्यामध्ये? हेनरीज लॉ, आयडियल नॉन आयडियल सोल्युशन, पॉझिटिव्ह डेव्हिएशन, निगेटिव्ह डेव्हिएशन्स, तो एक पार्ट करायचा आपल्याला. कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी, 4 कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी, त्याच्यामध्ये लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर, इल्युएशन ऑफ बॉइलिंग पॉईंट, डिप्रेशन, नंतर क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट, इब्लिस्कोपिक कॉन्स्टंट यांचं युनिट लक्षात ठेवा. फॉर्म्युला लक्षात ठेवा. M2 इज इक्वल टू हाऊ मच आयडेंटिफाय करता आला पाहिजे न्यूमेरिकल पॉईंट ऑफ व्ह्यू. नंतर ऑस्मोटिक प्रेशरमध्ये पाय इज इक्वल टू CRT, त्याचा न्यूमेरिकल. आयसोटोनिक सोल्युशन, हायपरटोनिक, ते लक्षात ठेवा तुम्ही. सेमी परमेबल मेम्ब्रेन म्हणजे काय, आणि व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द ऑस्मोटिक प्रेशर मध्ये काय लक्षात ठेवा? लो कॉन्सन्ट्रेशन टू हाय, हाय टू लो कॉन्सन्ट्रेशन. रिव्हर्स ऑस्मोसिस डिलेटेड आहे, लक्ष द्या. त्याच्यानंतर अजून पार्ट काय यामध्ये? आयोनिक इक्विलिब्रिया. आयोनिक इक्विलिब्रियामध्ये pH pOH चं रिलेशन करून जाईल आपण, कारण तो ऑक्सफोर्ड डायल्युशन लॉ तो इम्पॉर्टंट आहे. K इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर इंटू C आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इक्वल टू अल्फा इंटू C, तो एक फॉर्म्युला करून जा आपण. त्याच्यानंतर सॉल्ट हायड्रोलिसिस आहे. सॉल्टचे 4 टाईप आहे, ते सॉल्ट करा. मी पुन्हा सांगतो एकदा, टेक्स्टमध्ये 4 सॉल्ट आहे, त्या 4ही सॉल्टचा एक पूर्णपणे लिस्टिंग आहे, तुम्ही चेक करा. राईट साईडला पहा पेजच्या. हो, तिथे तुम्हाला पूर्ण लिस्टिंग सापडेल. सर्व स्ट्रॉंग ॲसिड, स्ट्रॉंग बेस, वीक ॲसिड, वीक बेस, स्ट्रॉंग, सर्व लिस्टिंग सापडेल. 4 सॉल्टची त्यांची लिस्टच आहे. प्लीज ते करा, आपण आयडेंटिफाय करा की कोणत्या टाईपचा सॉल्ट आहे, आणि तो ॲसिडिक आहे का, बेसिक आहे का, न्यूट्रल आहे, ते नोट करून ठेवा तिथे. मी तुम्हाला सोपं जाईल. pH लेस दॅन 7, ग्रेटर दॅन 7, इज इक्वल टू 7, तर ते एक नोट करा. तुम्ही असं करा, 2021 एकदा चेक करून पहा बरं, त्या सर्व क्वेश्चन सापडतील त्या पॅटर्नचे, कारण त्याच पॅटर्नचे क्वेश्चन विचारणार तुम्हाला, बाकी कोणतेच नाही. आतापर्यंत आलेले सर्व क्वेश्चन हे 2021 चे रिप्लिकेट आहे. सेम क्वेश्चन टू आन्सर टू क्वेश्चन केले, पेपर आउट ऑफ आहे. ज्या स्टुडंटनी हे सेशन अटेंड केले असतील 2021 ऑल, आय थिंक त्यांना हे सर्व पेपर वाटत असतील की ॲज इट इज पेपर आहे, काहीच नाही क्वेश्चनमध्ये, काहीच नाही. इव्हन आन्सर माहीत असतात, वेगळा क्वेश्चन्स नाही त्यामध्ये. का? कारण मी प्रत्येक क्वेश्चन ऑप्शन टू ऑप्शन एक्सप्लेन करत असतो. त्यामुळे तो एक क्वेश्चन झाला की त्याचे पुन्हा 3 क्वेश्चन तयार होतात विथ रिस्पेक्ट टू ऑप्शन. त्यामुळे ते क्वेश्चन रिप्लिकेट दिसतात तुम्हाला रिव्हर्स मॅनरनी. इफ यू सॉल्व इट, येस, विल गेट द 50/50 मार्क्स इन द केमिस्ट्री. ठीक आहे. 11चा पार्ट आहे पहा. 11 मध्ये क्वांटम नंबर्स आहे, ते करा आपण. नंतर मोर ट्रायंगलचा पार्ट आहे. ऑक्सिडेशन स्टेट विचारतात, तो एक करा. ऑक्सिडेशन स्टेट, ऑक्सिडायझिंग रिड्युसिंग एजंट, रेडॉक्स रिॲक्शन मध्ये एक पर्टिक्युलर कंपाऊंड देतील, ऑक्सिडेशन स्टेट विचारतील तुम्हाला. रिडक्टंट, ऑक्सिडंट हे विचारतील. स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ, आयडियल गॅस इक्वेशन, PV इज इक्वल टू nRT, त्याच्यावर प्रॉब्लेम विचारू शकतात न्यूमेरिकल. तो हा एकदम सोपा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर अजून ऍडसॉर्शन कोलाइड मध्ये, तर त्यामध्ये लायोफिलिक असेल, लायोफोबिक असेल, किमिसॉर्शन, फिजिसॉर्शन, ते करा आपण. ऑइल इन वॉटर, वॉटर इन ऑइल टाईप, कोलाइडचे टाईप्स एक टेबल आहे पहा तिथे, तो टेबल करा आपण. त्या टेबलमध्ये स्टेट्स दिले आहे सर्व, एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर अजून ऍडसॉर्शन मध्ये पॉझिटिव्ह कोलाइड्स, दॅट्स अ पॉझिटिव्ह सोल, निगेटिव्ह सोल, ते करा. त्याची एक लिस्ट बनवा, टेबल आहे पहा डिरेक्टली, एक पॉझिटिव्ह सोल, निगेटिव्ह सोल, चेक करा. त्याच्यानंतर फिजिसॉर्शन, किमिसॉर्शन सांगितलं मी आपल्याला आत्ताच. नंतर ॲट द एंड ऑइल इन वॉटर, वॉटर इन ऑइल टाईप आहे, ते करा. कोलाइडचे त्यानंतर प्रॉपर्टीज आहे, त्यामध्ये कायनेटिक प्रॉपर्टीज आहे, ब्राउनियन मोशन, ऑप्टिकल प्रॉपर्टी आहे, टँडल इफेक्ट, इलेक्ट्रिकल प्रॉपर्टी, इलेक्ट्रोफोरोसिस. तर एकदा जस्ट रीड करा, म्हणजे व्हॉट इज दॅट प्रॉपर्टी, त्यासाठी मी नोट करून दिलं आय थिंक, चेक करा तुम्ही. 2021 सिरीज मी सॉल्व्ह करताना सुरुवातीला सिनॉप्सिस घेत असतो, तर त्या सिनॉप्सिसमध्ये मी ते नोट केलेलं आहे, मी डिटेक्ट करून दिले ते पॉईंट की हे रीड करायचे तुम्हाला. आणि मेनी मोर क्वेश्चन सॉल्व्ह पण झाले त्यावेळेस, कारण मी सिनॉप्सिस घेतलं की बरेचसे क्वेश्चन इझी सॉल्व्ह होतात त्यामध्ये. एकदा चेक करा ते. अजून त्यानंतर कोणता स्टेट्स ऑफ मॅटर एक झाला आहे, सॉलिड स्टेट, नंतर अजून बेसिक झालेलं आहे, स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स आहे, नंतर एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2, तर तिथे एकदा चेक करा आपण. हायड्रोजन रिलेटेड आहे, तर बरेचसे क्वेश्चन याचेच विचारतात, ग्रुप 1 and ग्रुप 2 चे. ठीक आहे, तो एकदम इझी पार्ट आहे, तो एकदा चेक करा आपण. त्याच्या रिॲक्शन असेल, न्यूमेरिक काही क्वेश्चन्स आहे त्याचे,
आणि पर्टिक्युलरली तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारतील की अल्कलीचं काय असणार, अल्कलाईनचं काय असणार आहे, डायगोनल रिलेशनशिप विचारतील आणि त्या कंपाऊंडमध्ये किती वॉटर मॉलिक्यूल किती हायड्रेट आहे. ठीक आहे, ह्या टाईपमध्ये मग तो कोव्हॅलंट आहे का आयोनिक आहे, वॉटर सोल्युबल इनसोल्युबल, स्टॅबिलिटी विचारतील, रिॲक्शन विथ वॉटर विचारतील, हायड्रोजन ऑक्सिजन नायट्रोजन रिॲक्शन असेल पर्टिक्युलर रिॲक्शन आणि नंतर शेवटी युजेस आणि युजेसमध्ये सोडियम पोटॅशियम असेल ते लक्षात द्या आपण ते आणि तिथे स्पेसिफिक यूज आहे. 2021चे क्वेश्चन आहे पहा तिथे, चेक करा एकदा प्लेलिस्टमध्ये बस आणि नंतर टेक्स्टबुक ओपन करून पहा ते मार्क करून घ्या तिथे. त्यानंतर अजून काय पाहायचं आपल्याला की त्याच्यानंतर बेसिक प्रिन्सिपल्स याच्यामध्ये ऑर्गॅनिकमध्ये, तर ऑर्गॅनिकमध्ये इझी आयपीएससी नेम्स विचारतील, इंडक्टिव्ह रेझोनन्स इफेक्ट कोणता ग्रुप, ओके पॉझिटिव्ह रेझोनन्स दॅट्स अ निगेटिव्ह रेझोनन्स एक विचारतील तुम्हाला, हायपर कंजुगेशन स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकटाईन ते तर विचारलंय क्वेश्चन. ठीक आहे, इंडक्टिव्ह इफेक्ट रेझोनन्स हायपर कंजुगेशन बद्दल क्वेश्चन असेल, कार्बोकटाईन कार्बॅनियन न्यूक्लिओफाईल इलेक्ट्रोफाईल होमोलॅटिक फिशन इलेक्ट्रोलायटिक फिशन. त्यानंतर ओके ॲरोमॅटिक कंपाऊंड असायक्लिक कंपाऊंड ते एकदा चेक करा, रीड करा. एक्झाम्पल्स हे पहा त्यामध्ये पायरॉल थायोपिन असेल, नेक्स्ट पायरिडिन असेल, त्यांचे स्ट्रक्चर ट्रोपोन असेल, डबल बॉन्ड ट्रिपल बॉन्ड काउंट करा त्यामध्ये, सिग्मा बॉन्ड किती आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युला काय. ठीक आहे, त्यानंतर फुरॉन असेल, ॲरोमॅटिक आहे असायक्लिक आहे ॲलिसायक्लिक हिट्रोसायक्लिक एकदा चेक करा, बेन्झोनाइड नॉन बेन्झोनाइड. यानंतर मग शेवटी राहतो हायड्रोकार्बन्स. हायड्रोकार्बनमध्ये अल्किन अल्किन अल्काइन्स ॲरोमॅटिक कंपाऊंड आणि पर्टिक्युलर त्या रिॲक्शन बऱ्याचशा तुमच्या अल्डिहाइड केटोनमध्ये पण आहे. वर्ड्स रिॲक्शन असेल ते तिकडेच रिॲक्शन आहे, अतिशय कमी रिॲक्शन आहे त्या चॅप्टरमधलं का, कारण बऱ्याचशा रिॲक्शन ह्या तुमच्या 12च्या ऑर्गॅनिकला कोरिलेट करतात. ठीक आहे, त्यामुळे जस्ट एकदा रीड आउट करा, फक्त पेजेस टर्न करा. ठीक आहे चालेल, तर मी आज थांबेन इथे. तर प्लीज ज्यांचे आता बाकीचे सेशन बाकी आहेत उद्या परवा, ओके, तर प्लीज त्यांनी आता हे सर्व जे सांगितलंय मी तेवढा अभ्यास करा, विल गेट द मॅक्झिमम स्कोर. आणि आज एक हे चॅप्टर कम्प्लीट केलेत, बाकीचे राहिलेले मग आपण नेक्स्ट सेशनमध्ये कम्प्लीट करू आणि मग ते झाल्यानंतर मग तुमचे बाकीचे डाऊट क्लिअरन्स घेऊ. ठीक आहे चालेल, मी आज थांबेन इथे आजच्या सेशनमध्ये आणि प्लीज अभ्यास करा सर्वांनी. ओके हो, आणि अभ्यास करा, रीड करा, प्रॉपर रीडिंग करा, टेक्स्टबुक लाईन टू लाईन रीड करा. ठीक आहे, कारण याच्यावर तुम्हाला मोस्टली क्वेश्चन विचारतील. ठीक आहे, आज मी थांबेन इथे. एनी मोर डाऊट, काही डाऊट आहेत का आपले? ओके ठीक आहे चालेल, मी थांबेन आज इथे. ओके थँक्यू.